आर.जी. नाईक जो आमचो नाटक संयोजक तेजो सत्कार जाती आसा। सगळ्यांनी जोरात ताळी वाजयची। स्टुडंटाला हातातल्यानंतर म्हाका सत्कार जाल्लो आसा, खूप आनंद जाती आसा। आता 2च मिनटां भितर आमी नाटक सुरू करता। माता की जय। सुस्वागतम सुस्वागतम। श्री सांतेरी प्रसन्न श्री सांतेरी देवीच्या वार्षिक जत्रोत्सवानिमित्त श्री निराकार नवनाट्य कलावृंद उळगा सहर्ष सादर करीत आहोत डॉक्टर गणेश शिर्लेकर लिखित 3 अंकी संगीत सामाजिक हृदयस्पर्शी मराठी नाट्य कलापुष्प स्वामिनी मी तुझ्या मंदिरी। स्वामिनी मी तुझ्या मंदिरी, स्वामिनी मी तुझ्या मंदिरी। पात्र परिचय स्वागत डॉक्टर प्रज्योत महाले असनोटी। बापू नाना श्री अभिनव आर नाईक कारगा। निलेश श्री संदीप आर नाईक गोपचिट्टा। काकाजी श्री सुनील मडिवाळ कारगा। वेड़ा वृंदावन श्री संजय बी राणे कारगा। राघवेंद्र उर्फ रक्या दादा श्री श्याम वी राणे आळेगा। विश्वास दादा श्री सूरज नागेकर असनोटी। सरिता मिस ममता जाधव मापसा गोवा। नाटक मैनेजर श्री संतोष आनंदू गांवकर भैरा। स्टेज मैनेजर श्री संजय कृष्णा गांवकर भैरा। नाटक संयोजक श्री रामचंद्र जी नाईक खारगा। दिग्दर्शक श्री प्रशांत डी नाईक ओळगा। रंगमंच नेपथ्य व ध्वनि संकलन श्री दुर्गा देवी रंगमंच ओळगा। पार्श्वसंगीत श्री साई पेडणेकर वास्कोडा गामा गोवा। व्यवस्थापक श्री सांतेरी भक्त मंडली बैरा कारवार। धन्यवाद। सख्या रे सजना रे वाट पाहू किती। सख्या रे सजना रे वाट पाहू किती। सजनी साजनी नाते जडे युगायुगांतरी। सजनी साजनी नाते जडे युगायुगांतरी। स्वामिनी मी तुझ्या मंदिरी, स्वामिनी मी तुझ्या मंदिरी। दोन प्रेमी गाती आपली, दोन प्रेमी गाती आपली प्रीतीची गाणी। दोन प्रेमी गाती आपली प्रीतीची गाणी। शल्यमणीचे घेऊन उरी, शल्यमणीचे घेऊन उरी विलीन झाले अनंती। विव्वळून तडपडून, विव्वळून तडपडून जाळीत म्हणता ओरी। स्वामिनी मी तुझ्या मंदिरी, स्वामिनी मी तुझ्या मंदिरी, स्वामिनी मी तुझ्या मंदिरी।
पोस्टपान बापू नाना सहस्त्रबुद्धी. पोस्टमॅन आला वाटतं. जर का मला आधीच माहीत झालं असतं तर तो प्रसंग माझ्यावर कधी ओढावलाच नसता. ज्याला देव समजत होते तो पाषाण निघाला. खरा सापडला पुरावा पत्राचा. ठीक आहे, योग्य वेळी याचा उपयोग करता येईल. अरे हो, आज बापू नाना येणार होते. एवढ्यात यायला हवे होते. परमेश्वरा, त्यांना सुखरूप इथं येऊन पोचवले. सुखरूप येऊन पोचवले. बापू नाना आले की मग मजाच मजा, मजाच मजा, मजाच मजा. सगळं सोडून नाच. बापू नाना अय्या, लवकर ओळखलीस. पुन्हा एकदा नाच. सर्व लहान लज्जा सोडून. काही तुला अक्कल, बेअक्कल, बेशिस्त, गाढव, निर्भद. नाना हो, असं काय करतात? सर्व शिव्या तर आता संपून टाकणार. नंतर नाही का वापरता येणार? तू मला वापरायला सांगतेस. सर्व वापरून माझी हाडा शिल्लक आहेत वापरायची, आगीत ढकलण्यासाठी. हे हो काय नाना, असे अभद्र बोलतात तुम्ही आल्या आल्या. किती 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 चांगले आहात, चांगले आहात. मग अशी उभी का देवारात ठेवून पूजा कर माझी. आणि हा, फुलाने पूजू नकोस, चप्पलाने पूज, खेटराने. हल्लीच्या पोरीना बिलकुल म्हणजे बिलकुल अक्कल नाही. नाहीशेण कुठली? हो नाना, नाहीशेण नाही, नॉनसेन्स ते नॉनसेन्स. त्यामुळे काय फरक पडला की काय? बरं, तुमचा प्रवास कसा काय झाला? प्रवास ना, वा, छान. चला. मग अशी उभी का? माझं डोकं दाबू नकोस. पाणी आधी दाबव, पाणी. अहो, ते तर कधीच टाकून ठेवलं. म्हणजे? होय, आणि जेवण सुद्धा गरम गरम करून ठेवलंय. काय म्हणतेस? हो, तुमचं काल पत्र आलं होतं. त्यात लिहिलं होतं आज तुम्ही 11 वाजता उतरणार म्हणूनच मी जयंत तयारी. एवढी तत्पर केव्हापासून झाली पोस्टाचं खातं? 2 दिवसात पत्र मिळालं. महत् आश्चर्य. नाहीतरी या निवडणुकीत निवडून आलेल्या मंत्र्यास अभिनंदन देण्यासाठी पाठवलेलं पत्र. तो मंत्री पुढच्या निवडणुकीत सपसेल आडवा पडल्यावर त्याच्या हाती पडतं. पडल्याबद्दल अभिनंदन करीत. ठीक आहे, म्हणजे मगापासून मी जे काही बडबड केली ना ती व्यर्थच म्हणायची. उगाच आपल्या वाफेच्या इंजिन सारखं फाक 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 करीत होतो. आई ग, काय झालं? काय झालं? तुम्ही थांबा, मी पाणी घेऊन आले. आई ग, आई पाणी. ठीक आहे, पाणी प्या. हो, तुम्हाला गावी जाऊन फक्त 15 दिवस झाले. हो, तरी सुद्धा तुमची प्रकृती किती ढासळली पहा. गावी औषधं घेतली नसेल ना? काय उपयोग आहे त्या औषधाचा पोरी? अगं, औषध करतात जखमेवर, पण माझ्या हृदयावर त्या जखमेचं जरड बनलंय ग पोरी. घरी पण डॉक्टरांना नको का दाखवायला? हा हा, हृदयविकाराचा आजार किती दिवस सहन करणार आहात? अगं काकडीचे, तुला काय चिंता त्याची? तुझ्या आईने माझी चिंता केली नाही. माझं लग्न काही लावून दिलं नाही. सगळ्या भावाप्रमाणे प्रेम केलं माझ्यावर.
पण माझं लग्न काही लावून दिलं नाही. मला आहे तुमची नाना. कमाल कसली? अगं धमालच केली असती मी लग्न करून. पण आमचं नशीब काढवाचं मागून धावतं ना, त्याला काय करायचं? खरंच का केलं नव्हतं लग्न? झाली सुरुवात. का, कुणासाठी, कशासाठी, केव्हा? बायकाची प्रश्न विचारायचं पाचट सवय केव्हा जाणार काय माहित. अगं मी लग्न करणार होतो. माझी पत्नी शारदा अवघ्या वर्षातच वारली. समुद्राला गेलेली ती, तिथं नाहीशी झाली ती. पण 25 वर्षापूर्वीची ती आठवण येते. आठवण जात नाहीत ग. येत असते आपोआप. आठवणींची आठवणीना वाहतो ही श्रद्धांजली. आठवणींना वाहतो ही श्रद्धांजली. यासाठी करत होतो अट्टहास. फुलावी तुमची संसार कळी. जाऊ दे बरं. पाणी काढ जा. हा लवकर कर ग. आंटीची पोर लईची जर एकटीला कटवली. अहो रात्री त्या आंटीची जवा घंटी मी वाजवली. नाना तुम्ही आले? नाही आले. त्यांचा भूत बसला इथं. भूत. तुला कोण वाटतं रे सोंड्या? सैतान? अरे सोंड्या, तुला जरा काही अक्कल आहे ना रे? एवढा मोठा म्हातारा तुझ्या पुढे उभा असताना तू असला पाचट गाणं म्हणतोस? काय सांगू नाना, तुम्ही गावी गेल्यापासून ना आम्हाला इकडं मुळीच करवत नाही हो. या नानाची टांग उडवायला मिळत नव्हती ना, म्हणून गाढवा. आता तू कुठल्या पोरीला टांग देऊन यालास ते सांग. छे हे नाना, हे काहीतरी सांग. बरं ते सोडून द्या. तुमची तब्येत कशी आहे? तब्येत ना आहे आतल्या आत जुलाब होत आहे. जुलाब. काही औषध आहे का तुझ्याकडे? नाना तुम्ही आमचे नेहमीच टेर घेता. मग काय खरं सांगून तू माझी सेवा करणार आहेस का? मग काय करणार? मग असं कर, प्रथम हा बोजा हात नेऊन ठेव. हो पण हे मला एवढं मोठं जमेल का? ना जमायला काय झालं? तुम्हा हल्लीच्या पोरांना बिलकुल म्हणजे बिलकुल अक्कल नाही. अक्कल असते फक्त लाईन क्लिअर करायला. दिसली पोरगी लावली लाईन. अरे बेअक्कला, बेशरम, नालायक, महामूर्ख, गाढव, महागाढव. कोण? मी? मीच. हा बोजा हात नेऊन ठेव जा. लवकर जा. सागर कामात कसा आहे रे? फार मोठा गुणाचा पोट. तो एक उत्कृष्ट कवी शायर झाला. गेल्या वर्षात त्यांनी राष्ट्रपदक मिळाली पदवी. विचारात ब्राह्मण असून वेश्या समिती सुधारायचं हाती घेतली, पण त्याचा दैवत साला गांडू. वेडा झाला बिचारा. त्याच्या वेड्यानं पुष्कळ माणसं हळवली. तुम्ही नसता तर मीही वेळा झालो असतो. एवढं अफाट बंधू प्रेम केलं तुम्ही माझ्यावर. आणि आम्ही काय तुझा घोड मारला की काय रे? छे तसं नाही होणार. तुमचे माझ्यावर फार उपकार आहेत. मित्राचा मुलगा ना म्हणता स्वतःच्या पोटच्या गोळ्यावर जेवढं प्रेम करता त्यापेक्षा जास्त तुम्ही प्रेम मला दिलंच. आई वडिलांच्या पाश्चात माझ्या काकाने माझा सांभाळ केला, पण एका कसायाप्रमाणे. पण त्याची भरपाई म्हणून की काय
तुम्ही मला आई बहीण भाऊ या सर्वांचं प्रेम दिलं. अरे अरे या नानाला चढ्याच्या झाडावर चढवू नकोस. हा निलेश, तो सागर प्रेमभंगामुळेच वेडा झाला की काय? होय, मनीषा ही एका वेश्याची मुलगी. सागर तर तिच्याशी प्रेम होत. सागर तिच्याशी लग्न करणार होता. पण तिच्या आईनं आणि सरिताच्या मुलीच्या आईनं कारस्थान रचून तिचं लग्न दुसरीकडे करून दिलं. काय म्हणतेस? आणि लग्नाच्या दिवशीच मनीषानं सागरच्या समोरात नदीत उडी घेऊन आत्महत्या केली. तोच शॉक सागरला बसला. एक पुण्य पुरुष वेडा झाला. नाना माझं एक ऐकाल का? ऐकेन पण एकच हा, नाहीतर गाढवा एक मागता मागता 1000 मागून घेशील. नाना सागरला इथं आणूया. कदाचित सरुताईच्या सानिध्यात तू सुधारला जाईल. नाही नाही निलेश पोरा, नाही. एवढी जबाबदारी मला उचलता येणार नाही रे पोरा. तिला मला खानदानी बनवायचे. वट सावित्रीच्या सणाच्या दिवशी हिरवी पैठणी नेसून, नथ लावून, हिरवा चुडा लेवून वट वृक्षाला तिनं फेरे काढायला हवेत. एका घरंदाज मुलाचं सौभाग्यवती म्हणून, रखेली म्हणून तिच्यावर लागलेलं कलंक मला धुवून काढायचं आहे रे पोरा, धुवून काढायचं आहे. ताईच्या प्रयत्नाने यश येऊन तो सुधारला तर त्याच्याकडून हे कर्तव्य निभावता येणार नाही. मी विचार करीन रे पोरा. सर्व त्या परमेश्वराच्या हाती आहे. सरू बेटी, अगं हे सरू बेटी, सरिता बेटी, मी जरा हा डोक्यावरील बोचकं हलकं करून येतो. तोपर्यंत हा केसाचं ग केसाचं, तोपर्यंत तू पाणी दाबून ठेव. काही म्हणताय? अगं नाना म्हणजे एकदम चालता बोलता मराठी विनोदी चित्रपट. अगं त्याच्यासोबत वेळ कसा निघून जातो हे काहीच कळत नाही. आता बरोबर वेळ निघून जाईल पॉलिश करताना. मग करणारच मी. पण त्याचा तर काही उपयोग होणार नाही. अरे आईने बनवून दिलेले लाडू नानाने वाटेतच खाल्ले. म्हणजे आम्हाला आहे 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 आहेच ना. का बांगडा आणि मिरची. काय काय म्हणते? मासे? छे छे. अगं पण नाना तर ब्राह्मण आहे. अरे एका कुठल्या तरी एस्टेट हेअरस्टाईलवर नानांची बॅग मध्ये कोणीतरी उतरवली म्हणून नाना कुणाचा तो कोणता घेऊन आले. त्यात होते सुके बांगडे आणि मिरची. काय म्हणतेस? आता एक काम कर, तो कोणता ना माझ्या डोक्यावर दे. मी जाऊन बाजारात विकतो. सुकी मिरची, सुका बांगडा. पण मला तर वाटतं की त्यातलं अर्ध्या अधिक सामान सुषमाच्या घरी जाणार. ती कोण कुठली? हो तिचा माझा काय संबंध? काय रे? सोनकळी मुग्धकळी उरी माझ्या फुलली, सोनकळी मुग्धकळी उरी माझ्या फुलली. हा सहवास मधुर भास, हा सहवास मधुर भास. वेड मना लावितो, वेड मना लावितो. ही कविता कुणाची रे? हे काय विचारणं झालं? अगं मीच केली ती कविता. हो का? मीच तो कवी. हो का? मग कुणाला उद्देशून? कुणाला उद्देशून असणार? आली स्फूर्ती, केली कविता. स्फूर्ती काही उगाचच येत नाही. स्फूर्ती देवता असल्याशिवाय. म्हणजे बघ काय लिहिले यात? तुझंच अक्षर आहे ना हे? म्हणे प्रिय सुषमा देवी. अगं पण हे तुला कुठं भेटली? दे ना ताई, दे. तुला कुठं भेटली? हे बघ, हे मला फार राग येतो. तुम्ही आमच्या खाजगी भानगडीत, आमच्या खाजगी जीवनात का पडता? तुम्ही असं करता म्हणून. अरे फार तुला
काकाने चक्क त्या सुषमा बरोबर चौपाटीवर पाहिलं ना, तिथूनच ते तुझ्या मागे काठी घेऊन लागले आणि तू तिथून पळत येऊन इथं आलास. पुस्तकाचं ओझं नको म्हणून पुस्तक इथं घाण कर आपटलीस आणि तू पळून गेलास. त्यात पुस्तकात सापडली मला ही चिठ्ठी. हा काय रे, नानाच्या हाती सापडली असती तर? अगं काय तिथे धाडला असता मला. दे ना, दे ना. काय देणार? नानानं दाखवणार आणि मग म्हणजे माझी किंमत नाही तुला कशी असणार? माझ्या अमर बंधुप्रेमाची कदर नाही तुला कशी असणार? शेवटी माझी सख्खी बहीण थोडीच आहेस तू. विदेशाने असं बोलू नकोस रे. अरे सख्या भावापेक्षाही जास्त प्रेम केलं मी तुझ्यावर. त्या एवढ्याशा कागदासाठी तुम्हाला असं केलं? सख्या ताई रडू नकोस. मी चुकलो ताई, असं करू नकोस. अगं मी मस्करीत म्हटलंय का ताई? आई वडिलांची माया तू वासल तू आणि बापू नानाने मला दिलं. नानाच्या रूपानं वडील, तुझ्या रूपानं बहीण मिळाली मला. ताई पुन्हा मी नाही असं म्हणतात का? हस पाहू. अगं तुझे अश्रू म्हणजे मोती आहेत का? ते जमिनीवर पडता कामा नाहीत. खरंच तुला रडताना पाहिलं तर मला कसंच वाटतंय का? मग पुन्हा असं नाही ना बोलणार? नाही खरंच. ए आता हस पाहू. हस ना. आता कसं बरं वाटलं? अरे हो ताई, मी विसरलो. अगं आज भाऊबीज आहे ना? अरे हो, मी सुद्धा वेंडळीच बघ. मी सुद्धा विसरले. थांबा आलेच मी. थांब. मी तुला थोडी गंमत घेऊन येतो. हे बघ, मी ना यू गया और यू आया. ओके? वेडा कुठला? शांत एकदम थंड. सरिता, तू कशाला आलास तू इथं? हा, तुला सांगितलं होतं ना इथे येऊ नकोस म्हणून. अगं त्या दिवशीचा प्रसंग विसरून जा ना. काय विसरून जाऊ? अरे काय बोलतो आहेस तू? ज्यासाठी माझ्या नानाने, माझ्या आईने ती सगळी जण झडली, ते मी मातीमोल करू? अगं मातीमोल नाही, मोतीमोल होणार. मोतीमोल. राघवेंद्र, मी तुला एवढंच सांगते, हे बघ, मला ते असलं घाणेरडं जीवन जगायला लावू नकोस. अरे मी एक रायकिणीची मुलगी असते तरी मला खानदानी जीवन जगायचं आहे. ओहो, खानदानी जीवन म्हणजे एका गाजवार सुरी होऊ का म्हटलं तसंच समज. याची किंचित कावड्यानं राजहंसाची तुलना करावी. अरे पाय पुसणाऱ्यानं हात रुमाल होण्याची परीक्षा धरू नये. पण मी अजूनपर्यंत कुणाची पाय पुसणी झालेली नाहीये. होशील आणि होणार ना. कशावरून? आवडीचं झाड कोणी बागेत लावत नाहीये. अरे त्याला काटे असतात, पण ते काटे तुम्ही काढू शकत नाही का? अरे ते काटे काढणाऱ्याचे हात रक्तबंबाळ होते. विचार कर, गारगोटी कधी हिरकणी झाली आहे का? गारगोटीला फारच मिळाला तर ती नक्की हिरकणी होईल. ती अपेक्षा, अरे ती अपेक्षा पायवाटेच्या धुळवंडल्या का करावी? काय म्हणायचं आहे तुला? नायकी म्हणजे रखेल. तू कुणाची तरी रखेल म्हणून जायचे. नाही.
तू वासनेने पछाडलेला एक लांडगा आहेस, लांडगा. अरे अगं असल्या माणसाशी लग्नच काय तर तोड पाहायची सुद्धा इच्छा नाही अगं माझी. लग्न करतोच कोण म्हणा आणि तुझ्यासारख्या सर्व मुलीशी नाही लग्न केला तर मला तर खाना ओपन करावा लागेल. तसं गॅरेज ओपन करतात ना सायक्या. जाऊ दे. पण त्या दिवशी तुझ्यावर या घरात बळजबरी करून जे मला मिळवायचं होतं ते मिळलं नाही. पण मला वाटत नाही माझं काय चुकलं त्याच्यात. मग नॅचरल. अरे असं विचारायला लाज कशी वाटत नाही रे तुला? श्री अरे श्रीचं श्रील म्हणजे काय वाटलं रे तुला? नाही नाही अरे तुला त्याची काय म्हणून कल्पना, कारण मी एकटीच थोडीच आहे तुझ्या जीवनात. हो अगं रिंकी पिंकी मोना टीना माझ्या रखेली राहिल्या. मनगटाच्या आणि पैशाच्या जोरावर तू भोळ्या भाबड्या तरुणींना फसवतो आहेस. हा बघ त्याचा पुरावा. बघ वाच आजच आलं पत्र. कुणालिनी नावाच्या तरुणीने लिहिलं. पासून सावध राहा, कारण त्याने या लिलीला सुद्धा फसवलं आहे. हे दाखवण्याची गरज आहे की मला. मी आहे तसा रुबाबदार श्रीमंत. माझ्या पैशावर कोणी भाड्या जातात. पैसे पैसे दागिने. हा हा ही चूक माझी नाही चूक. फक्त त्या पोरीची चूक आहे. पोरीची. अरे पुरुषाच्या रूपावर आणि श्रीमंतीवर जर स्त्रिया भाड्या असतात तर तुझ्यासारख्या रंगे तरुणाने खात. अरे क्षणाक्षणाला सिगरेट जसे फुटतात तसे तुम्ही स्त्रिया फुटल्या असतात. तू त्यांच्यावर बळजबरी करतो आहे. फार चुकले रे मी तुझ्यावर प्रेम करून, फार चुकले. अरे ज्याच्याकडून पवित्र प्रेमाची अपेक्षा करावी, ज्याच्याकडे ढळढळी सौभाग्य कुटुंबासाठी अट्टहास करावा, करावी. तरी सुद्धा आज मी तुझ्याजवळ भिक्षा मागते रे. तू माझ्या जीवनापासून दूर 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 निघून जा, दूर निघून जा. अरे कमळाने चिखलात जरी जन्म घेतला तरी ते कुणीतरी भक्तिभावाने देवाला अर्पण करावं. हो मी कमळ नसून कासुंदीच्या फुलहार आणि त्या भक्तिभावात व्हायला जाता खरा. पण कुणीही स्त्री सौभाग्यवती स्त्री आंबड्या करत नाही. चल जाऊ दे. नायकिणीचे जीवन तुझं. अरे बावलीचं झाड फक्त आडोशाला लावतात. कुंपणा तेच काटेरी कुंपण मला तोडायचं आहे. आणि तिथं फुलाचा ताटवा फुलवायचा आहे मला. एका खानदानी सज्जन तरुणाशी लग्न करू. अगं तुम्ही नायकिणीशी लग्न करतात का? तिला फक्त रखेल म्हणून ठेवतात. रखेल. मार आणखी जोरात मार. अरे नायकीन म्हणजे फक्त तुला सह्या शब्दीन वाटली की काय? आराम करा. निमूट पडून नाही तू. नाहीतर पायातील वाळ हातात येईल. आणि ती सुद्धा येताना त्या गुणाजीवर पडून आली. लक्षात ठेव. नानाची वेळेला आवर घाल. हे मला सांगण्याऐवजी त्या तुझ्या सरिताला सांग. रग्या झाडावर आंबा पिकतो आणि तो पाडण्यासाठी कुणीतरी त्याला दगड मारतो. मग तो दोष मारणाऱ्यांचा की त्या आंब्याचा? अरे असं गप्प का? अरे तो आंबा पाडायला नेमबाज हवा. नेमबाज नाहीतरी त्याने जमिनीवर पडून राहिले कुचके आंबेच खाऊन राहावे तुझ्यासारखे.
अरे गाढवाला गुळाची चव नसते म्हणून तो गाढव गुळ सोडून कचरा फुंकत असतो. आता तू फुंकलात तसा. त्या फुंकण्याला तुम्ही उडवून जा. उडून गेलो तरी पुन्हा तुझ्या डोक्यावर येऊन आदळू. हे विसरू नकोस. अरे कमीत कमी तुझ्या खानदानाचा तरी विश्वास कर. खानदान कुणाचं खानदान? कसलं खानदान? मी एक बेवारशी कुठल्या तरी कुत्र्यानं फेकून दिलेला पापाचा गोळा आहे. पापाचा गोळा. नाही न बाप न बहीण न भाऊ. कुणाचं खानदान बघायचं, कुणाचं खरं खानदान म्हणून जगायचं. माझा एकच सवाल होता. मला जीवनात एकच सवाल होता. एकच सवाल. जगावं की मरावं. या दुनियेच्या अवघडीवर खरकट्या पत्रावळीचा चक्राव चलावं बेशरम लाचार आनंदानं की फेकून द्या या देहाचे नंतर त्या गुंडाळलेल्या यात्रेचा मजबूत उन्हाळ्याचा डोहामध्ये. आणि करावा सर्वांचा शेवट. आईचा, बापाचा, भावाचा आणि बहिणीचा खानदान. कुठल्या खानदानाचा विचार करायचो? कुठल्या खानदानाचा विचार करायचं? कुठल्या खानदान? धनगराच्या पाठीवर जगलो. बिघडता आजपर्यंत इकडे वाहलो. गाव रानात कुठे तिथे हिंडून आज एक दादा झालो. दादा. आणि तू खानदान विचारतोस मला? खानदान? अरे जीवन अफाट वाढवलं. अफाट. आता पोलीस सुद्धा या रग्या दादाला थर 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 करतात. खरंय जीवन वाढविला पण ते तुटण्या एवढं ताणू नकोस. त्याला संयमाचा बांध घाल. नाहीतर जीवनाचा टोका तुटतात जबरदस्त फटका बसेल तुला. ते तू सहन सुद्धा करू शकणार नाही. अरे त्याचे फटके भरपूर खाल्ले त्या दादाने. अरे कोडगा झालाय मी, कोडगा. आणि त्यामुळे माझा फटका कोणी सहन करू शकत नाही. म्हणून सांगतो नाना, सरिताला बऱ्या बोलावलं माझ्या स्वाधीन. चुप. घ्याच्या हाती हरिण देण्याचा मूर्खपणा मी तरी करणार नाही. तू निमूटपणे जायचून. ओके जातो. पण एक लक्षात ठेव, हिला मी फक्त माझी रखेल म्हणून ठेवे. रखेल. पुन्हा तारेला कुचलूनच घेऊन जाईल. बेटी मोह आवडण्यासाठी तुम्हाला ईश्वरानं पदर दिलंय. त्या पदरात मोह नमवायचं असतं ग पोरी. मोह नमवायचं असतं. वाऱ्यावर सोडायचं नसतं ग पोरी. सूर्याचे किरण मेघासाठी फक्त पाण्याचे वाफ घेऊन जातात. धुळीचे कण घेऊन जात नाहीत. तसंच आपण चांगलं तेच घ्यायला हवं, वाईट ते सोडून द्यायला हवं. जग हे दिसतं तसं नसतं म्हणून तरी अंगावर सावरण्याचं सामर्थ्य माझ्या अंगात येईल का? बेटी ते सामर्थ्य पुढे जन्मापासून घेऊन येत नाही. ते सामर्थ्य आपणच वाढवायला हवं. भाबलीची वाट काणेरीची धाट. भाबलीची वाट काणेरीची धाट. पोच पायाची सोसत चालावे हसत गात. चालावे हसत गात. ही कविता माझी नाही, सागरची. फार मोठा गाडा कवी. ह्याच कवितेने त्यांनी आपल्या जीवनाची सुरुवात केली. पण जाऊ दे बेटी. पण यापुढे एकच कर, कुणाशी प्रेम करण्यापूर्वी त्याची ग्वाही मला दे. कारण तुझ्या आईचं वचन तसं आहे माझ्याकडे. त्या हरामखोर राग्याला सांग इथं पुन्हा आलास तर तंग्या तोडून हाताला चिकटवीन. हरामखोर.
ताई हा आणखी कोण उपटसुंब? नाना हा की नाही विश्वनाथ दादा. विशा दादा? विशा दादा म्हणतात मला. विशा? अरे मग इथं हातपट्टी आहे की काय? बरोबर बोलला. होती माझ्या गणेश गल्लीत हातपट्टी होती, पण एक पोलीस स्टेशनमध्ये ती गेली. मग काय चोर लुटारू दरोडेखोर बनलो. सरू आपले दागिने साबूत आहेत ना? पण तो चोर संपलाय ना. विशा दादा संपलाय. आता तुमच्या पुढे उभा आहे विश्वनाथ किंवा भक्त दादा, बहिणीचा भाऊ, आज एक टॅक्सी ड्रायव्हर. काय रे, एवढा चांगला हातपट्टीचा धंदा सोडून हा गचाल टॅक्सी ड्रायव्हर कसा झाला? फार मोठी कहाणी आहे ती दादा. दादा सरिताताईने तुम्हाला सांगितलं नाही? नाही रे बाबा. 3 महिन्यापूर्वी मी याच घरात चोरी करण्यासाठी घुसलो. चोरी करून बाहेर पडताना समोर गस्त घालत बसलेल्या पोलिसांनी मला पाहिलं आणि त्यानं पकडून मला इथं आणलं. असं वाटलं ना सर्व काही संपलं. समोर अंधार पसरला. त्यात माझी आई अत्यंत वेदनेने तळमळते. धाकटा भाऊ कॉलेजमधून काढल्यामुळे रडतो, तर माझी बाई उंबरठ्या लग्न माघारी आले म्हणून रडते. असं वाटलं सर्व काही संपलं. मग नाना मी ही माझी करुण कहाणी या ताईला सांगितली आणि तिथेच ही ताई माझी करुणा देवता झाली. नाना करुणा देवता झाली. आणि तिनं पोलिसांना सांगितलं की हे दागिने त्याचेच आहेत. त्याच्या आईने ते माझ्याजवळ दिले होते, तेच मी त्याला परत करत आहे. पोलीस गेले पण मी मात्र सरिता ताईच्या पायावर ठाट म्हणून कोसळलो. ताई म्हणून. आणि नाना जे दागिने मी चोरले होते ना ते तिनं मला दिले आणि त्या दागिन्यातून एक टॅक्सी घेऊन मग ठरवलं निराळ ह्या देवतेसाठी तरी हा कुमार्ग सोडून सोमार्ग पत्कारो. ताई माझा अमोल ठेवा आहे नाना, अमोल ठेवा आहे. म्हणजे बेटी तुझ्या आईचे ते दागिने तू त्याला दिले? होय, माझं काही चुकलं का नाना? हे काय विचारायला हवं का पुरी? अगदीच तुझ्या आईला लिहिणार आहे मी. तुझ्या मुलीने आदर्शाची पहिली पायरी गाठली आणि ती ध्येय आपला निश्चय पार पाडील. खरंच बेटी तुझे हे कृत्य एखाद्या देवतेला लाजवणार आहे का पोरी? एखाद्या देवतेला लाजवणार आहे. पण बेटा विश्वनाथ, तू हिच्या मागे द्रौपदीच्या कृष्णासारखे शेवटपर्यंत राहशील की नाही रे पोरा? दादा तुमच्या चरणाची शपथ घेऊन कबुली करतो. नाक घास. बरं उठ. दादा आज थोडे पैसे परत करण्यासाठी आलो. अरे हे ना माझी छोटीशी भावनीच भेट म्हणून समज आणि ठेव. छोटीशी? अगं ह्या भेटीनंच माझं संपूर्ण बदलून गेलं. माझी आई आजारातून मुक्त झाली. माझा धाकटा भाऊ BA झाला. माझी बहीण संसाराला लागली. ताई तुझे हे उपकार या पैशावरच नव्हे तर माझ्या शरीराची कात देऊ केली तरी ना ते फिटणार नाही. ताई फिटणार नाही. असं नाही रे बोलायचं राजा, म्हणजे देणाऱ्याचं पुण्य कमी होतं. अगदी बरोबर बोललीस तू. काय म्हणतो विश्वनाथ? बरोबर आहे. बरं तुम्ही जरा भरत बसा. मी आंघोळ करून झोपतो. हो पण नाना तुम्ही तुमचे केस कापलेच नाही. ते सलून मध्ये एवढी लाईन. कोणी आयडर करतात, कोणी हिप्पी कट करतात, म्हणजे माकड कट. बरं मी आंघोळ करून येतो. ताई हा घेऊन आहे पैसे. कोण सांगितलं नाही एकदा दिलेली भेट परत द्यायची नाही राजा. ठीक आहे घेत द्यायचं नको घेऊ. पण एक लक्षात ठेव ताई
याची भरपाई म्हणून ना तुझ्या लग्नात मी आठवण करून देईन. आणि त्यावेळी तू नाही खुशी म्हणणार, कारण बाजूला हे असणार ना. काय पण लावते. अगं तुझं हे लाजदा बोल मला सांगायची कविता आठवली. इंद्रधनुच्या कमानीवरती नक्षत्राच्या वेली, इंद्रधनुच्या कमानीवरती नक्षत्राच्या वेली, ताई माझी सासरी चालली, ताई माझी सासरी चालली. खुदकन असता फुलली गाली खळी, खुदकन असता फुलली गाली खळी, ताई तूच माझी सावली खरी, ताई तूच माझी सावली खरी. हो, फार मोठी साहित्यिक कविता. आज वेळा झाला विचार. नशिबाच्या पुढे कुणाला जाता येतं. बरं ते जाऊ दे. बयसा मी अरे आज भाऊबीज आहे. हो, त्यासाठी तर आलो मी. आलेच मी आता. ओके. अरे ना, जायचंय मला. काय झालं ताई? माचीस भेटत नाही वाटतं. काय झालं ताई? Yes. एक मिनिट. ओके. आपण कशाला? मला पैशाची भावबीज नको आहे. तू असं काहीतरी कर्तव्य कर की ज्यामुळे तुमची कीर्ती अमर झाली पाहिजे. तीच माझी भावबीज असेल. ठीक आहे ताई, आठवण ठेवीन मी. येतो मी, बरं का? चल. किती भावना प्रधान तरुण, पण या समाजाने त्यांना गुंड बनविला. एका कंपनीत कामा असता शेणनी सिमेंट मध्ये माती मिसळून सिमेंटचा हिशोब द्यायला सांगितला. पण इमानाने वागणारा हा विश्वनाथ दादा त्याने नकार देताच त्याच्यावर नाहक चोरीचा आरोप ठेवला आणि त्याला कामातून काढून टाकलं. शेवटी नोकरीसाठी वणवण भटकला आणि पीए असली सुद्धा आणि केवळ आईच्या आजारपणासाठी स्वतःच्या बहिणीसाठी भावासाठी एक देव माणूस गुंड बनला. मी गुंड नाही, मी वेडाई नाही. कोण? अखेर झाली आता, प्रणाम घे हा जाता जाता. अखेर झाली आता, प्रणाम घे हा जाता जाता. जिंकून तुझला प्रेम होईन दास मी तुझ्या जन्माचा. जिंकून तुझला प्रेमे होईन दास मी तुझ्या जन्माचा. या आशेवर जीव टांगला होता या दिनाचा. कोण आहात आपण? मी कोण? मला ठाऊक नाही मी कोण. समजला मी कोण सांगू?
ज्योतिहीन दीपक. दीपक आहे पण ज्योत नाही. ती त्या वादळाने मावळली गेली कायमची. आणि त्यातील स्नेह विखुरलं गेलं ते तापलेल्या कातळावर. अहो पण असे तुम्ही एकदम परक्याच्या घरीत येऊन घुसता. हे हे बरका आणि तू परकी. छे छे, तू परकी नाहीस. तू परकी नाहीस. तूच त्या नदीच्या काठावर बोलली होतीस, सख्या अंबराईत येऊन जा, सख्या अंबराईत येऊन जा, ही चांदणी रात्र बहरून जा. अहो बघून जा तुम्ही इथून. खबरदार, खबरदार उसकी पोलीस तर. मी तुझा माझं प्रेमभंग करतेस, लढा होईल. नाही, प्लीज तुम्ही जाओ इथून. नाना नाना. घाबरू नकोस. मी तुला मारणार नाही. तू माझा प्रेमभंग केला नाही. अशा आईनं आणि तुझ्या आईनं आमची ताटातूट केली. तू एका वैश्याची मुलगी होती म्हणून. पण मनीषा तू घाबरू नकोस. म्हणजे तुम्ही सागर आहात. होय, मी सागर आहे. सागर. आता माझं नाव नाही घ्यायचं. नाव तुझ्या पतीचं घे. तिनं कुठं त्याला पती मानलंय, म्हणूनच तिनं नदीत उड्या टाकून आत्महत्या केली. पण मनीषा, किती खोल जखम केली दिलीस तू माझ्या हृदयावर. ज्या माझ्या हृदयावर तुझं चित्र कोरलं होतं ते सुकण्यापूर्वीच माझ्या हसून ते पुसलं गेलं आणि राहिलं फक्त कोरा कागद. प्रीत फक्त ओठीच राहिली. शब्द न जुळले मम ओठी, शब्द न जुळले मम ओठी, दाटून गेले जाळीत. शब्द न जुळले मम ओठी, दाटून गेले जाळीत उरी. जशा बांधल्या तशाच सोडल्या, जशा बांधल्या तशाच सोडल्या आठवणीच्या स्मृती. खरंच खरंच तुमच्या कविता किती छान आहेत. मी अगदी मनोभावे तुमची कविता वाचते. स्वामीनी मी तुझ्या मंदिरी. हा कविता संग्रह किती छान आहे हो. तुम्ही बसा ना, मी तुमच्यासाठी चहा टाकते. काय चहा? तू चहा पाजते मला? अगं मी प्रेमच उघडून प्यालोय गरम गरम हृदय जाळीत. तो तुझा चहा म्हणा नकोय. तू हवेस मला, तू हवेस मला. ये अशी जवळ आहे. ये चाललीस तू? बरं, हा माझा अखेरचा प्रणाम घेऊन जा. माझं ऐकार का जरा. काय म्हणजे आपल्या सत्याने म्हणजे घाबरलीस का? मला वेडा समजू? पण मी वेडा नाहीये. मी वेडा नाहीये. मी वेडा नाहीये. मी वेडा नाहीये. नाही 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 नाही. अरे अरे कोण रडतोय तिकडे म्हशीसारखं? हा? अरे तू सागर बेटा? काय म्हणाला? काय म्हणाला? सागर गोटा? अरे बेटा सागर. मी सागर नाहीये. मी एक भटका मुसाफिर आहे. का भटकतो कुणास ठाऊ. सांगू? तुम्ही सांगा. तुम्ही सांगा. सांगा. सांगतो थांबा. मी सांगतो. ती पहा माझी मनीषा त्या डोंगराच्या शिखरावर जाऊन बसली आणि ती मला तिकडे बोलवते.
ती आली. थांब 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 मनीषा, तू पडशील का? अगं थांब, मी आलो. मी आलो. काय मला? माझी मनीषा ओढून पडेल ना. अगं सागर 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 त्या समाजाला चुकारून टोकारून एका विषयीच्या पोरी राज रोजपणे लग्न लावून देणारा तो निघण्यासाठी सागर कुठे आणि हा वेडा सागर कुठे? कोण वेडा? मी वेडा? छे छे छे, मी वेडा नाहीये. मला वेडे समजणारे तुम्ही सगळे वेडे आहात. नाही, मला इथं एक क्षणही राहायचं नाहीये. पहा, मला माझी मनीषा बोलवते. मनीषा मनीषा, मी आलो. मी तुझी मनीषा इथंच आहे रे पोरा, इथंच आहे. काय? माझी मनीषा इथं? बोला, कुठे आहे माझी मनीषा? कुठे आहे? येईल थोड्या वेळात, 5 मिनिटात येईल. तोपर्यंत तू माडीवर जाऊन झोप झाली. पण ते येईल का तिथं? हा नाण्या कधी सुक्या बातवण्या करीत नाही. तू जा झोप. चल ती तुला उठवायला येईल. कोणा दादा, त्या बिचाऱ्याला उगाच तुम्ही आशा लावली हो. बेटी, तुला जरा खोपडी कमी आहे. खोपडी शेणात केस आहेस तू, शेणात केस. मी तुझ्यावर फार मोठी जबाबदारी टाकणार आहे. फार पाडशील ना पुढे. नाना, तुम्ही माझी जीवनगाथा घडवली आहे. तुम्ही सांगाल ते करायला मी एका पायावर तयार आहे. ठीक आहे, पण एक पाय नको तुझा, मला 2 पाय हवेत त्यासाठी. हा, अशी नंदी बैलासारखी मान आणू नकोस. आणि हे बघ, या सागरला तू सुधवायला हवास. काय? मी? अहो, हे कसं शक्य आहे? शक्य आहे पोरी. हा सागर माझ्या जीवनात मित्राचा मुलगा, पण सागर अवघ्या वर्षाचा असताना त्याचा बाप वारला. देव माणूस होता, पण काही वर्षात सागरच्या आईनं दुसरं लग्न केलं एका घनाट्य शेठशी. आणि या सागरचं जीवन वळवंट झालं. पण माझ्यावर झालेल्या त्याच्या बापाचे उपकार मी कसे विसरू ग पोरी, कसे विसरू? अहो, पण मला फार भीती वाटते. का? तो वाघ आहे का? अगं, आजकालची पोरं वाघाला गरगर करून पिकवणार. बिचारा तो वाघच तुम्हाला घाबरणार. हा, बरं, तयार आहेस ना पोरी? मी प्रयत्न करेन. शाबास, जा. तुला माझा आशीर्वाद आहे. जा. त्यात यशस्वी झालीस तर तुझ्यासाठी भाग्यवान तूच बोल. म्हणजे झालं. बायकांची जातच प्रश्नांकित, ताबडतोब त्वरित पटकन प्रश्न. त्याचा उत्तर देईन, झटपट फटपट चटपट देईन, पण नंतर. अहो, काय झालं? या बसा, या बसा. पाणी. आणते बसा तुम्ही. काय होतंय तुम्हाला परत परत? ठीक आहे, पाणी. आता बरं वाटतं? त्याच्या खाण्याचं काय व्यवस्था केली? अहो, त्यांचं खाणं मला कसं काय माहीत असणार? ठीक आहे, प्रथम चहा कर. तरांग. अहो, ठराव नाही, स्ट्रॉंग स्ट्रॉंग. तेच ते, असं म्हण काहीतरी. त्याला केळी फार आवडतात. हो, पण साखरही संपली आणि केळी सुद्धा, ती सुद्धा नाहीये. नाही? बघ, मग काय हा तुझा नाना मेला काय ग? बोल, किती साखर हवी तुला? 1 किलो. आणि केळी? 1 डझन. बरं, बरोबर आठवणीने आणा. मला बरोबर आणायला सांगते शिंदडीचे. अगं, लग्नाची आठवणी अजूनही याद आहेत मला. आणि हे 2 जिन्नस मला आठवणीने आणायला सांगतेस? मग आणतो की नाही? 1 डझन साखर आणि 1 किलो केळी.
अशी दात काढून फापा करून काय असतेस? हो चुकला की नाही तुम्ही? अहो 1 डझन साखर नव्हे तर केळी आणि 1 किलो साखर केळी नव्हे. चुकलो चुकलो चुकलो, पण तो दोष माझा नाही, तुझ्या आईचं. माझं लग्न काही लावून दिलं नाही ना. बरं मी घेऊन येतो, तोपर्यंत तू चहा कर. चहा करू का चहासाठी पाणी ठेवू? पाणी ठेव. ताई हा? मी तिला सांगून गेलो होतो ना, येऊ जाऊन येऊ आता म्हणून. आता जाऊन आलो की नाही, येऊ जाऊन येऊ. अगं ताई, गेल्या भाऊबीजेला मी तुला काहीच दिलं नाही, तेव्हा या भाऊबीजेला मी तुझ्यासाठी साडी आणली. काय? बघ अरे कशाला म्हणून एवढा खर्च केला? ताई, अगं लहानपणीच मी माझ्या आई वडिलांना बरखा झालो. काकाने माझा सांभाळ केला, पण का तर माझ्या नावे इस्टेट होती म्हणून. पण पालन केलं ते सुद्धा एका कसायाप्रमाणे. मला पण एक बहीण होती ग, पण तिला माझ्या काकाने जीवे मारली. काय सांगतोस काय? 10 वर्षापूर्वीची गोष्ट. एक दिवस तिला भयंकर ताप आला होता. मी रात्रंदिवस तिच्या उशाशीच बसून होतो, पण त्या काकाने डॉक्टर सुद्धा आणला नाही. मी काकाच्या पाया पडून माझ्या लाडक्या बहिणीसाठी डॉक्टर आणण्यासाठी रडलो, तर ते म्हणाले औषधाला पैसे नाहीत आणि तडक निघून गेले नायकिनीच्या कोठीवर पैसे उधळायला. मी तसाच धावत गेलो डॉक्टरच्या पाया पडून सांगितलं, साहेब मी तुमची भांडी घासेन, कपडे धुवीन, पण माझ्या बहिणीला वाचवा. डॉक्टरांना दया, ते माझ्या घरी आले, पण काय उपयोग. त्या आधीच माझी लाडकी बहीण मला सोडून कायमचीच निघून गेली. मी त्याच वेळी वेडा होणार होतो, पण विश्वास दादामुळे तुझी माझी ओळख झाली आणि मला माझी बहीण मिळाली. तेव्हा ताई नाही म्हणू नकोस ग. अरे बेटा उत्कर्ष केडा कुठला? हे बघ तू थांबा, मी आरतीचं ताट रेडी करू. आलीच ठेव ना. काय हे घे ना. नारायक काका, ह्या एका नायकिनीच्या घरी आलास? काका मला काहीच म्हणा, पण माझ्या ताईला काही म्हणू नका. हा माहित आहे या ताईच्या बाई बनवून घेतात. अरे करून जाईल गाव आणि घेईल तुझं नाव. खबरदार. नायकीन म्हणजे काय वाटतं तुम्हाला? केवळ एक शय्या शोभतील. नायकिनी कुणाच्या भगिनी होत नसतात, त्या फक्त भावडी. दिल्या पाहणारे सर्व लोक माझ्या तोंडावर असतात. म्हणतात दिल्या त्या नायकिनीच्या घरी जातो. काका
प्लीज जा तुम्ही इथून. मला सांगतोस नालायक, मला सांगतोस ती साडी सुद्धा घेऊन जा रे. अरे आणि मी एक नायकी नाही, आम्ही नायकी कुणाची बहीण होऊ शकत नाही. जा तू घेऊन जा ती साडी आणि तुला तरी काही वाटायला हवं. अशा कोवळ्या तरुणांना नादी लावायला आम्ही काय केलं? तोंड सांभाळून बोला काका. अहो तुम्ही माझ्या वडिलांप्रमाणे आहात. तुझ्यासारखीचा एकच बाप थोडाच ना. काका तुमच्या ठिकाणी दुसरा कुणी असतात तर काय केलं असतं? काय केलं असतं? कारण माझी सर्व शक्ती भर तुमच्याकडे काम ती माझी आता कुठे राहिले माहित आहे ना. मग चांगली पडपणे काका मी तुमच्या पाया पडतो. फक्त एकदा मला माझ्या भाऊची साजरी करतो काका. काका तुम्ही माझी एक बहीण मारली पण परमेश्वरानं मला एक नवीन बहीण दिली. प्लीज मला भाऊबीज करायची संधी द्या. ही मिळणार नाही आणि तुम्हाला मी भाऊबीज करायला देणार आणि नाही. ती केल्याशिवाय मी इथून जाणार नाही. नालायक, मला उलट बोलतोस. नालायक, तू चूप राहा. चल रे, चल. काही वाईट कुठून घेऊ नका. मी पुन्हा येईन. मी पुन्हा येईन. पुन्हा एकदा आलास तर सगळ्या तोडून खाई तुझा. चल चल. जो तुम्हाला हवा असेल तर निलेशला सोडून द्या. सज्जनों के साथ दोस्ती का हाथ, दुश्मनों के पेट पर दुश्मन की लात, उसी को कहते हैं विश्वनाथ. विषा दादा म्हणतात मला. एकदा तुमची तिजोरी साफ केली होती मी तुमच्या समक्ष आणि आज निलेशला सोडला नाहीस तर भाऊबीज करायला दिली नाहीस तर हा सुरा तुमच्या पोटात आणि तुमची तिजोरी माझ्या हातात. तू सांग. अरे पण आमच्या घरगुती औरत का पडतोस? तुझा बाप म्हणून. चल आटाप लवकर दे ती साडी निलेशकडे. अरे ते म्हणतो ना. हा आता बोल. काय बोलू? मी म्हणतो तसं बोल. बोल लवकर. बोल लवकर बोल. पण निलेश बेटा, निलेश बेटा, भाऊबीज कर सगळीला. भाऊबीज कर सगळीला. मला तिला माझी मुलगी म्हणतो. माझी मुलगी म्हणतो. चल दादा चल. तू ये घरी. पार घेतो मी तुला. चला चला आता लवकर टाका. त्याला मारणार तर नाही ना. अगं ते पुन्हा इथं परत आले ना तर पुन्हा निरोप पाठवतो तिजोरी साफ करण्याचा. एकदा तू माझा सोडलास तर मला त्यांनी पटकावू नको. असं वाटलं तुला? अगं मी फक्त धक्की देण्यासाठी आलो. चल आठवण लवकर. आधीच ओवाळणी झाली आता फक्त भेट द्यायची नाही. असतं ग हे काय? अरे पण तू असं अचानक कसं काय आलास? अगं मी खाली 5च्या गाड्यावर उभा होतो. निलेश मागून काका टन टन येताना पाहिला. मग वाटलं काहीतरी भयंकर घडणार आहे म्हणून आलो. चल बरं येतो आम्ही. चल निलेश चल चल जाऊया.
झोपलो आणि ती आली, ती मला उठवायला आली आणि मी उठलो नाही तर ती माघारी नाही का जाणार? कशी जाणार? धरून आणली कानाला. खरंच? कुठे आहे माझी मनीषा? अरे बाबा, ही तुझी नव्हे रे, त्या शेजारच्या टिंगू भटाची मांजर माझ्या मागे बाजारात आली होती. तिच्या कानाला धरून आणली आणि सोडली तिच्या घरी. साली मांजर कुत्री सुद्धा माझ्या मागून, एखाद्या वेळी गाढव सुद्धा लागायची मागून. हा सरिते, केळी काही मिळाली नाही. त्या केळीवालींचा संप दिसतोय आज. ही साखर घे आणि चहा कर एकदम स्ट्रॉंग. हा तेच ते. आणि हे बघ, आणि आता जा. ठीक आहे, ठीक आहे. हा सागर शेठ, बसा तुम्ही बसा. हा हे बघ, तुला जी मनीषा हवी ना, हवी म्हणजे काय? हवीच. तिच्याशिवाय जगणं म्हणजे सूर विना बासरी, पिसाऱ्या विना मोर, पाण्या विना सागर. अरे अरे अरे, थांब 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 थांब. तुझ्या कविता ऐकणार नाही या नाना. तुला जर मनीषा हवी असेल तर ही सरिताच तू मनीषा मानायला हवास. काय काय सांगताय तुम्ही? हे कसं शक्य आहे? सागर बेटा, तिला तुझी मनीषा मानायला हवंच तू, कारण ती तुझ्या मनीषा सारखीच तुझ्यावर प्रेम करेल. तसंच वागेल रे बेटा, तसंच प्रेम करेल. नाही नाना, नाही. प्रेम म्हणजे काय? प्रेम कसं होईल पुन्हा? माझ्या मनीषासारखं कोण प्रेम देईन मला पुन्हा? तिची ती साडी, आंबाड्यातील वेणी, गळ्यावर आणि मानेवर काळा तेल सोंड, डोक्यावर पदर, नेहमी माझ्या पायाला स्पर्श करून पाय पडणारे, मला दरवाजाच्या चौकटीवर उभा राहून माझी वाट पाहणारी, मला चुकून तरी कधी उशीर झाला ना तर मला म्हणायची, मी बोलणारच नाही बाबा गडी तुमच्याशी. कोण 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 तू? मनीषा? मनीषा? हा दूर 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 व्हा, दूर व्हा. हो, किती म्हणून वाट पाहायची मी. मेरी आमची कुणाला काळजीच नाही. परमेश्वरा, माझ्या प्रयत्नाला आणि तिच्या कष्टाला यश दे रे बाबा. जोड्यानीच पूजा करायला लावीन. आहा, सॉरी सॉरी देवा, सॉरी. जोड्याने म्हणजे चप्पलाने नव्हे, जोडप्याने जोडप्याने. याचसाठी केला होता अट्टहास, याचसाठी केला होता अट्टहास. शेवटी तीच गोड व्हावं. मनीषा, तुझा मुखचंद्रमा वर कर पाहू. आहा, आहा. घाबरू नको, दाखव ना, दाखव. पहा ना इकडं. नाही नाही नाही. पहा ना, दाखव ना. तोच तो पोशाख, तोच तो गळावरचा तीर, डोक्यावरील पदर, तीच वेणी. नाही नाही, तू दिसतेस तशी, पण तू ती नाहीस. नसले तरी समजून घ्या, मनीषाच आहे असं समजा. नाही, कसं शक्य आहे? एक सांग, तुझ्या गालावर तिळ आहे का? तू दाखव. हे काय बाई, सर्वच काही विचारत आहात तुम्ही. अहो, तुम्हीच नाही का कविता केली होती, मध्यानीच्या उन्हात चालावी करवंदीची वाट, मध्यानीच्या उन्हात चालावी करवंदीची वाट, ऊन वरून सोसत आणावा सावलीचा थाट, आणावा सावलीचा थाट. आणि ती कविता तुला आठवतच असेल.
एकदा कोजागिरीची पौर्णिमा होती. आम्ही नदीच्या रुपेरी काठावर बसलो होतो. त्यावेळी मी एक कविता केली. खेळ खेळतो प्रीतीचा हा, खेळ खेळतो प्रीतीचा हा, चंद्र चांदण्या सवे. खेळ खेळतो प्रीतीचा हा, चंद्र चांदण्या सवे. सख्या वाचुनी बसले इथे, सख्या वाचुनी बसले इथे, गाळी तुम्ही आसी. पण आसवाची कविता ऐकताच तू किती भडकली होती माझ्यावर. मग मी तुझ्यासाठी नवीन कविता केली होती. चंद्र हासता रोहिणी हसली, चंद्र हासता रोहिणी हसली, पाहता रजनी ही लाजली. चंद्र पाहता रोहिणी हसली, पाहता रजनी ही लाजली. जिथे लाजली तिथेच फसली, प्रीत ही उरी आणि स्वामिनी मी तुझ्या मंदिरी, स्वामिनी मी तुझ्या मंदिरी. बरोबर, अगदी बरोबर. हीच कविता माझ्या मनीषाला खूप आवडायची, खूप म्हणजे खूप आवडायची. पण तुझं तर तिळ दाखव. आहा, मी तर दाखवू शकत नाही. दाखवायलाच दाखव, दाखव ना, दाखव. अहो आधी हात तरी सोडा. हो हो तीळ आहे. नाही नाही, हा मला फसवण्याचा काहीतरी कट आहे. अहो मी नसेल मनीषा, पण मनीषाने जसं तुमच्यावर प्रेम केलं तसं प्रेम करण्याची संधी द्याल का मला. मी सुद्धा एका नायकिणीची मुलगी आहे. या समाजाने नाकारलेली खूप वेड्यावरची धुळवट आहे मी. तिला तेवढी संधी द्याल का. हा ते पाया पडते हो तुमच्या. तुम्ही साध घाले नमी, तुम्ही साध घाले नमी. जगो मी साग तुझ्या वाचनी, गुरगुरे जीव हा पंच प्राण आतुरले. तुझ्या वाचुनी गुरगुरे जीव हा पंच प्राण आतुरले. हृदया तुम्ही साध घाले नमी. सोहीकडे भास तुझे पापणी लिहिना. तुझ्या विनरात मुखी आढळेना. सोहीकडे भास तुझे पापणी लिहिना. माझी आम्हाची स्थितीच झाली, बदलून मोसमी सारी रात जावी. गुरे जीव हा पंच प्राण आतुरले. हृदया तुम्ही साथ घाली नमी. हृदया तुम्ही साथ घाली नमी.
पंच प्राण आतुरले हृदयातुनी साध घालीन मी हृदयातुनी साध घालीन मी जगुमी साग तुझ्या वाचुनी स्फुरभुरे जीव हा पंच प्राण आतुरले हृदयातुनी साध देयनी हृदयातुनी साध घालीन हृदयातुनी साध देयनी चहा केलाय देते. मनीषा सुद्धा एक यशस्वी मुलगी होती आणि ही सुद्धा अशीच. हिला मी ठळठळीत सौभाग्य कुंकू लावण्याची संधी दिली तर तेवढं माझ्या मनीषाला समाधान होईल. पण माझ्या मनीषाला वाईट वाटलं तर थांबा मी माझ्या मनीषाला विचारून येतो. मनीषा मनीषा अहो, चहा तरी द्या. आलोच मी आलोच. गेला नळी फुंकले सोनारे इकडून तिकडून गेले वारे. हे तू घाबरू नकोस. तुम्ही काय म्हणालात नाना? नाही काही नाही म्हणालो. तू घाबरू नकोस म्हणालो. स्त्रीमध्ये वेगळी आकर्षण असते ना. जिथं एक स्त्री शहाण्याला वेडा बनवू शकते तिथे दुसरी स्त्री वेड्याला सामा बनवणार नाही का? पण एवढाच एक सांभाळ पोरी. कदाचित तो तुझ्यामुळे सुधारला असला तरी त्याच्या मनाविरुद्ध तुला लग्न करता येणार नाही. बोल नाना, ते एवढे सामर्थ्यवान आहेत की त्यांच्यावर खोटं प्रेम करताना सुद्धा खरं प्रेम चढेल. त्याला तूच सावरायला हवास. काही म्हणा, तुझा लग्न मात्र लवकरच व्हायला हवा. म्हणजे मी मोकळा. मोकळे राहून काय करणार? अगं काकीचे एवढे समजत नाही का? अगं मी मेल्यावर माझ्या तोंडात पाणी घालायला कुणी नको का? म्हणून मी लग्न करणार. घोडा मिळाला नाही तर गाढवावरच वारत काढणार. चला काहीतरी हो. तुम्ही ना विषय बदलण्यात एकदम पटाईत आहात. क्षणात हसवता, क्षणात रडवता, हृदयातील आग लपवण्यासाठी तोंडा वाटे फुले उधळता. बेटी, या जीवनात आहे तरी काय पोरी? 2 घडीचा डाव. रडण्यापेक्षा हसायचं. हसत हसत जगायचं. हृदयाचा जन्मा आतून वाहत आहे तरी हसण्यात राहणं. हसत राहणं. खळखळाट हसत राहणं पोरी. खळखळाट हसत राहणं. दादांच्या अंगात किती दुःख आहे याचा अंदाज लागत नाही. काहीच कळत नाही. अरे काय झालं? काय झालं दिसतं ना? अरे काय झालं? हे बघ, बस. सागर इथून बाहेर पडला तोच खाली धावत असता रस्त्यावर त्याची टॅक्सीची टक्कर झाली. आणि गर्दी कसली म्हणून मी पाहायला गेलो तर हा सागर फुटपाथवर होताना पडलेला होता आणि त्याच्या डोक्यातून रक्त येत होते. सुदैवानं समोरच डॉक्टर शणे होते.
त्याने पट्टीबंदी आणि मरम्मत केली. जास्त लागले का? नाही, डोक्याला जरा जबर जखम झाली. अरे देवा. नाही मग घाबरू नकोस. निलेश, हा. मी कुठं होतो रे? आणि हे घर बापूनानांचं ना? हे बघ, तू प्रथम विश्रांती घे, काहीही बडबड करू नकोस. विश्रांती? किती दिवस विश्रांती केली मी? पूर्ण 3 महिने. अगं, डोक्याला जबर जखम झाल्यामुळे सागरचं वेळ गेलं. निलेश, ही कोण? कुठं कधी पाहिल्यासारखी वाटते. अरे सागर, तुझ्या अवेशा सुधार कार्यात होती, तुला मदत होणार आहे. छान. मी सुद्धा एक गायकिनीची मुलगी आहे. समाजाने राखावली. खरंच मी कुठल्याही प्रकारचा मोबदला न घेता तुमच्या समितीस मी मदत करायला तयार आहे. निलेश, आजचा दिवस आनंदाचा दिसतो. शुभ आहे. तो करून घेणं तुझ्या हाती आहे. मी प्रयत्न करीनच. सरिता ना ग, नानांची? अरे हो, हे बघ, थोडा ब्रेक लाव, नाहीतर पुन्हा वेळेला झटका आला तर. सागर, अरे ही सरिता 5 वर्षाची असतानाच तिच्या आईनं हिला बापू नानाकडे ठेवली. एका रायकिडीची मुलगी खानदानी बाळगली. निलेश, सांग, देवानच माझी प्रार्थना ऐकली. मी जरूर प्रयत्न करेन. कोणी ना कोणी खानदानी सज्जन तरुण हिच्याशी लग्न करायला तयार होईलच. आणि तूच झाला तर काय? छे छे, कसं शक्य आहे? नाही नाही नाही. काय हरकत आहे? बापू नानाचं स्वप्न साकार होईल आणि एका पुण्य पुरुषाला समाजात दिला तर तुला पुण्य लाभेल. मला विचार करावा लागेल, पण हे आवडेल का तिला? न आवडायला काय झालं? पण एकदाची चूक केली ना ती पुन्हा घडवू नका. हो, मनीषाशी फक्त प्रेम करता क्षणी केवढ्या मोठ्या संकटाला तुम्हाला तोंड द्यावं लागलं. म्हणून नाही, मी संकटाला घाबरत नाही सरी. तरी सुद्धा हा निर्णय तुम्हाला नानाच देते. सागर, अरे तू मनावर घे. अरे मनीषा हीच सरिता समाज. बघ, नाना नाही म्हणणार नाहीस अजिबात. प्यार किया तो डरना क्या. सागर, होय सागर, पण वेडा सागर नसून पूर्ण 150 आणा. पण काय रे, तुझ्या डोक्याला काय झाले? आणि हे 3 महिन्याची वेळ एकदम कशी बरी झाली ते मी सांगतो. मनीषा बरोबर ह्यानेही नदीत उडी घेतल्यामुळे त्याच्या डोक्याला जबर जखम लागली आणि वेळा झाला. पण आज योगायोगाने त्याच जाग्यावर जखम लागल्यामुळे त्याचा वेळ गेला आणि तो निसटलेला डाटा जो होता ना तो पुन्हा आला आणि वेळा संपला. आणि तो जर पुन्हा वेळा होऊ नये असं तुम्हाला वाटत असेल तर सागरचं सरिताची लग्न लावून द्या. पण सागरचं काय मत आहे? नाना, मी तयार आहे तिच्याशी लग्न करायला. नाही नाही सागर, नाही. अमृत म्हणून ओटाशी लावतोस, पण पोटात गेल्यावर ते विष समजून. नाना, तुमचा आशीर्वाद आणि सरिताचं एकनिष्ठ प्रेम हे विष बसवायला मला माझं सामर्थ्य तयार करेल. पण सरिता काय म्हणते ना, तिनं सर्व तुमच्यावर सोपविलेलं आहे. सरू बेटी, सरू बेटी, हा सागर तुला पसंत आहे का? तुमच्या शब्दाबाहेर नाही गेला. मग अशी उभी का? जोड्यानी पाया पडा, जोड्यानी. इष्टपुत्र सौभाग्यवान. या खेड्याचाही नमस्कार घ्या. काय म्हटलं? इष्टपुत्र सौभाग्यवती भा. का मला आशीर्वाद आहे? नाही, याना
माझी ती सुषमाला घेऊन ये, नंतर देतो तुला आशीर्वाद. म्हणजे तुम्हाला पण समजलं ते? अरे हा वाराही माझ्याशी कान गोष्टी करत असतो. निलेश बेटा, त्यावेळी माझी शारदा हवी होती रे. आठवणींची आठवणींना वाहतो ही श्रद्धांजली. आठवणींची आठवणींना वाहतो ही श्रद्धांजली. फुलावी तुमची संसार करी, फुलावी तुमची संसार करी, फुलावी तुमची संसार करी. हा तुमचं झालं ना आता, नानाला पण कळलं. आता माझा जमावाला मी निघतो. ताडे सरिता, मी तुझ्याशी लग्न करायला तयार झालो ते दोन गोष्टी. एक म्हणजे मला माझ्या मनीषाचं प्रेम आणि दुसरं म्हणजे माझ्या वेश्या सुधार समिती तुझी जीव तोड मदत. तुमच्या चरणावर मी माझं जीवन अर्पित आहे. लवकरच लग्नाचा बार उठेल. तुझं लग्न तिच्याशी होणं शक्य नाही. कोण आहेस तू? तिलाच विचार. मी प्रश्न तुला केलाय. पण ऐकायचंय? ऐक, ही नायक आहे आणि हिचं कोणाशी लग्न होऊ शकतं का? नायकीन म्हणून तिच्या डोळ्यातील कुसळ तुम्हाला दिसते. अरे बरे, कुलवंत म्हणून म्हणवणाऱ्या तुमच्या डोळ्यातील कुसळ तुम्हाला दिसत नाही. आधी स्वतःच्या चुलीवर पोळी भाजवायला शिका, मग नंतर सांगा दुसऱ्याची पोळी भाजली नाही, करपली आहे म्हणून. काय प्रेमाच्या कैफात बोलतोयस तू? पण लक्षात ठेव सागर, स्त्रीच्या ओठावर साखर जरी असली तर ओठात विष असतं, विष. आणि ते विष पोचवण्यासाठी साप सुद्धा गळ्यात बांधण्याची हिंमत आहे माझ्या. अरे वा, हिनं तुला भरत मारली तर अर्थात एवढं तेज आहे. नशीब ते तेज तरी ओळखलंस. त्या तेजाला मी निस्तेज केलंय. अरे तेज तेज विरघळण्यासाठी या पोरी शिस्त जमतात. ओरडून काही लपणार नाही. सागर, मी या क्षणी एक गोष्ट सांगतो. हिच्याशी लग्न करून तू तुझ्या जीवनाला कंटाळून जाशील, दुःखाला गवताशील, आगीच्या भाजून जाशील. अरे अजूनही तवा गरम झालाच नाही तर बोलण्याची भाषा कशाला करतोस तू? वेळ जवळ आली म्हणून सागर, मी हिच्याशी प्रेम केलं पण हिने मला धोका दिला. मी प्रेम केलं तुझ्याशी, पण ज्याला मी सूर्य समजत होते तो काजवा निघाला, काजवा. राघवेंद्र, नसीब समज तुझं. हिने तुला काजवा म्हणाली. हिच्या जागी जर दुसरी कोणी असती तर बेडकाची उपमा दिली असती तुला. सागर, ओरडतोस कशाला? अरे लग्नापूर्वीच माझ्याकडून तुझी कामं वासना पूर्ण करून घेत होतास तू, आणि शेवटी रखे. सरिता, तू शांत हो. आंबा गोड लागला की तो बाटीसह लोक खायला बघतात, आणि ती बाटी गळ्यात लागली ना मग असे बोंब मारतात. अपमान होतोय माझा. अपमान फक्त मान असणाराचाच होतो, तुझ्यासारख्याचा नाही. मला आव्हान देतोस तू? मी गटारावरील मच्छराशी कधीच आवाज देत नाही. सागर, एका स्त्री पायी तुला नाश करून घेतो तू. अरे आजची ही स्त्री लग्नाआधी फूल असतं, नंतर लग्नानंतर दगड बनते, दगड. त्याच दगडात देवपण येते केव्हा केव्हा. ठीक आहे, पण सांगून ठेवतो, हा रग्यात तुम्हाला सुखानं जगू देणार नाही. वेळी तुझा खात तरी करेन. सावध राहा, रात्र वैर्याची आहे. आईच्या गावात आणि भाराच्या भावात. तू घाबरू नको. संकट पहाड बनून तरी आली तर ती पाठीवर पेलून धरण्याचं सामर्थ्य माझ्याकडे.
मला फक्त तुझी जीवन साथ हवी. ये अशी जवळ आहे. लग्न करण्यापूर्वी तिला एक महिन्यासाठी तुझ्या दारी आई वडिलांना पसंत पडायला हवी ती. नंतर दोष नको. बरं, मी दुर्गाला म्हणजे हिच्या आईला पत्र टाकून येतो. पण त्यापूर्वी तुझ्या मस्तकात माझ्या नावाचं कुंकुम तिलक मला आताच लावायचं. थांबा हा, आलेच मी कुंकवाचा करंडा घेऊन. या, तुमच्याच हाताने लावा माझ्या कपाळी कुंकुम. एक 2 मिनिट घेता. सगळ्याक एक नमस्कार. म्हागेलो सेकंड प्रयोग. सो हेज मुखार तुमकां सगळ्याक जबरदस्त मराठी ड्रामा एंटायर कारवार तालुक्याक पॉवरफुल ड्रामा जे लोकांक कोणी पळयन जाल्यार उरतले. इनफॅक्ट बिफोर डिसेंबर 31 3 पॉवरफुल ड्रामाज येती आसात, नोव्हेंबर अँड डिसेंबर. फर्स्ट ऑफ ऑल श्री सांतेरी देवीक नमस्कार करून हांव श्री दिनेश गांवकर, श्री दीपक गांवकर, श्री संजय कृष्णा गांवकर आणि श्री संतोष आनंदू गांवकर आमकां आभार मान्य करता. कित्याक मी मागेले फोनाच उतरान आनी एकच नाटक प्रयोग आमी ओळगा केल्ले सजाई का अपराधा बीन तेजेचेर एक आनीक आमगेले टिमा बद्दल सगळे दांडिवन घेवन 21 नाटकाची लिस्ट दांडिली तेन्ना तुमी म्हाजेर एक विश्वास दवरून हो एक अवकाश दिल्ल्या बद्दल हांव तेमकां मनपूर्वक आभार मानता. आनी अशेंच जशें भायर गांव म्हागेलो कंप्लीट म्हागेले गांवच म्हणून हरकत ना. कित्याक म्हागेलो भयण धन मावशी धन सगळे म्हागेलो भायरच गांव. एक्चुली हांव कोण अपरिचीत न्ही, पण इतलो आनंद व्यक्त जाता की आमगेल्या त्या गांवाक अशें हांव एक कन्नडा मिडियम पण एक मोठो कलाकार आसलो. सो अशेंच एक अवकाश दिल्ल्या बद्दल आनी तुमकां सगळ्याक आतां आमगेले 1 अंक जाल्लो आसा. नाटक एक्चुली 3 अंकी जाल तरी 2 अंकीत पण समजू हरकत ना. पण क्लायमॅक्स सीन फक्त एक 4 पेजाचो 3rd अंक आसा. पण क्लायमॅक्स पळोवच्याक मात्र विसर नाकात. जबरदस्त धमाकेदार क्लायमॅक्स. 3rd अंक ओन्ली 5 पेजीस. पण 2nd अंक जरा इक्वली इम्पॉर्टंट आसा आनी जरा सस्पेन्स बी आसा. आनी डॉक्टर गणेश हिर्लेकराल नाटक म्हणल्यार सगळ्यांक खबर आसा कशें उरतात म्हणून. क्वायट ओल्ड नाटक, पण आता तुमकां सगळ्याक आवडले अशी म्हागेली इच्छा आसा. आनी सगळे परत एकदा म्हागेले सगळे संजय भाऊ हे सगळे रिलेशनच आभार व्यक्त करता. आनी श्री सांतेरी देवाक नमस्कार करून तुमकां सगळ्याक देव देवी बरेंकन दवर म्हण आयुष्य समृद्धी आरोग्य सगळ्या दिवचे म्हणून विनंती करता. थँक्यू, धन्यवाद. प्रशांत बाब 1911 रावचे. प्रशांत श्री प्रशांत नाईक हे मी ह्या नाटकाचे दिग्दर्शक. आणि एक विशेष गोष्ट म्हळ्यार आज तेंगेलो 14 मे 2024 हो तेंगेलो वाडदिवस. तर तांकां तुमची समस्त प्रेक्षकां वतीन तांकां वाडदिवसाची अनेक शुभेच्छा. देव बरें करूं. आनी तेमी आमकां सगळ्यांक एकत्र हाड घेवन हे नाटक करच्याक एक तेंगे वाडदिवसा दिवस संदी दिली. तेजे बद्दल आमी तेंगेले समस्त कलाकार तेंगेले आभारी आसात. धन्यवाद. आनी एक गोष्ट म्हळ्यार 93च्यान ह्या देविले आनी भैऱ्या ह्या नाटकात फक्त 2 वेळा चुकून एवरी इयर हांव हिंगा नाटक पळोवन गेल्लो आसा. इनफॅक्ट भैऱ्या कार्तिपुणे जात्रे सोडा 93च्यान फक्त 2 वर्सां मे 14 म्हागेलो बर्थडे दिवस भैऱ्या नाटक पळोवन गेले आसा. सो 93च्यान 2 वर्स चुकला म्हळ्यार तुमी विचार करचे. आनी हे म्हाका ह्या वर्साक अशेंच तुमच्यान इतलें भरपूर प्रेम मेळ्ळें तर मुखार बी असोच सहकार मेळटलो म्हणून घेवन इच्छेकान घेवन तुमचे कडेन 2 गोश्टी समाप्त करता. थँक्यू. सागरचा आज पत्र आला. सर्वांना आवडली माझी शोध. तशी ती गुणाची पोर आहे. आता लवकरच तिला सागर इथं घेऊन येणार आणि ताबडतोब लग्न.
तिच्या आईचं वचन तिच्याकडूनच आज पूर्ण करून घेणार आहे. तिच्याकडूनच आज पूर्ण करून घेणार आहे. तिच्याकडूनच आज तिच्या आईचं वचन तिच्याकडूनच काय झालं पोरी? काय झालं बेटी? काय झालं? सामर्थ्य नाही हो माझ्या. मला सागरच्या घरातून बाहेर काढलं, बाहेर काढलं. काय बेटी? बेटी काय ऐकतोय मी हे पोरा? काय ऐकतोय? ज्यासाठी तुम्ही अट्टहास केला तो भासच ठरला, भासच ठरला. पोरी पोऱ्याचा झाला तरी काय? मी सागरच्या मध्ये गुन्ह्याला ज्या क्षणी पाऊल टाकलं तिथे वातावरण गढूळ झालं होत्या. अगं पण सागरचा सावंतवाडीतून पत्र आला होता. सर्वांना आवडली म्हणे माझी सर्व. सागरच्या घरच्या माणसाने त्यांचा घात केला हो. त्यांना फसवलं होतं. आणि सागर जेव्हा घरी असायचे तेव्हा सर्व माणसे माझ्याशी खूप चांगल्या प्रकारे वागायचे. पण ते सागर समितीच्या कामासाठी जेव्हा 4-4 दिवस बाहेर गावी असायचे तेव्हा तीच घरातली माणसं त्याची आई बहीण सगळेजण माझ्या घराण्याचा उद्धार करायचे. अगं पण ती सागरची बहीण रेवती पिक्चर मध्ये काम करणार आहे ना. कसलं काम? हिरोईन होण्यासाठी एका डायरेक्टर बरोबर 4-4 दिवस बाहेर असते आणि उलट मलाच ठोंबणे मारते. म्हणे जातीच्या मुली सगळ्या मेल्या होत्या म्हणून सागर भैयाने एक नायकिणीची मुलगी आणली आहे. आमची शोभा वाढवण्यासाठी आता एका वर्षीची आमची सैनिक होणार आहे. मला खूप राग आला. एवढा संताप आला की मी रागाच्या भरात त्या रेवतीच्या एक थोबाडी दिली. पोरी तू असं करायला नको होतास. पोरी असं करायला नको होतास. मग मी काय करू नाना? काय म्हणून करू? हो नाना, तुमच्यासाठी माझ्या आईनं जे माझं शीळ राखलं होतं त्या शिलावर जर का कोणी खाला घातला तर ते मला कसं म्हणून सहन होणार हो? यात जर का माझी काही चूक असेल ना तर माझ्या गळ्यात दगड मांडून तुम्ही मला विहिरीत लोटून द्या. रडू नकोस पोरी, रडू नकोस. सागर कुठे होता त्यावेळी? ते समितीच्या कामासाठी 4 दिवस सावंतवाडीला गेले होते. म्हणजे तू त्याला न सांगता आलीस? मग काय करू मी नाना? सागरच्या आईनं आणि बहिणीनं मला रात्रीच घराबाहेर काढलं. रात्रभर थंडीने कुडकुडत काढलं. पुन्हा सकाळी तोच त्रास, पुन्हा तोच छळ. माझ्या अंगावर ते सगळे दागिने तिने उरबाडून काढले. नाना, तुम्ही मला आवडीने घेतली होती ती हिरवी साडी, ती सुद्धा तिनं फाडून टाकली हो. चिंध्या केल्या होत्या, चिंध्या केल्या. मग कशी राहू मी त्या घरात तुम्ही सांगा. शेवटी रेवतीने माझ्या अंगावर तिकिटाचे पैसे फेकले आणि म्हणाली काय करतो घेतो. मी ते पैसे उचलले आणि आले. तेवढे तरी उपकार दिले. तिकिटाचे पैसे तरी दिले तिने. बेटी, मी सागरच्या गावी जाऊन त्यांच्या लोकांना समजून सांगतो. अगं भीक मागून मी त्यांच्याकडे तुझ्यासाठी त्याचा काहीच उपयोग होणार नाही. हो, एक भिकारी म्हणून माझी प्रत्यक्ष सागरच्या स्वामिनीची ओळख केली. तिथे तुम्ही जाऊ नका होणार, तिथे तुम्ही जाऊ नका. हे बघ तू आज जा, जरा स्वस्त हो, थोडा विश्रांती घे. सागर बेटा निश्चित येईल इथं. त्यानंतर काय ते ठरवू आपण. तू आज जा, घरी जा. नाना
काका साहेब या उभे राहणार की बसणार ते नंतर पाहू. प्रथम कोपरापासून नमस्कार करतो. कोपऱ्यापासून कशाला, अगदी पायापासून नमस्कार करा, पायापासून. हा काही एवढे भडकाऊ आले तुमच्या आकड्याच्या मेडीनं मार खाल्ला की काय. ना तुम्ही चेष्टेवर नेऊ नका. हेच एक दिवस तुम्हाला महाग पडेल. अरे आजकाल सगळ्या वस्तू महाग होत चालल्या आहेत. हेच ते. आता स्पष्टच बोलतो. तुमची ही सरिता माझ्या पुतण्याला इथं बोलून घेते. भाऊ म्हणून, तुम्ही सुद्धा येत चला तिचे बाप म्हणून. छे छे, ह्या एका नायकिडीची पोरशी माझा नातं जोडू. काय झालं? कमळानं चिखलात जन्म घेतला तरी त्या कमळाला चिखलात तू का जन्म घेतला असं म्हणत नाही कोणी. असंच ते काका, जिव्हाळ्याची नाती जन्मा येतात तेव्हा जात पात संपकलेलं असतं. बरं चहा करायला सांगू, कोरा की बिंदुडाचा? नाना पुन्हा माझी चेष्टा करू नका, नाहीतर याचा परिणाम फार वाईट होईल. आम्हाला प्रतिष्ठा आहे, मान आहे. तुमच्यासारखी सर्व लाज लज्जा भाजून खाल्ली नाही. कच्ची खाल्ली असेल. हो हो, कच्चीच खाल्ली. पण सांगून ठेवतो, तुमच्या मुलीला शिस्त लावा. काकासाहेब, माझी सरिता तशी बिलकुल म्हणजे बिलकुल नाही. एक देवतुल्य आहे. तिच्या सुखाड येऊ नका. माझ्या शारदेचा सुख मला तिच्यात पाहायचं आहे काकासाहेब, तिच्यात पाहायचं आहे. माझी लक्ष्मी शारदा लग्नाच्या अवघ्या वर्षी वारली. माझी लक्ष्मी ही संपली हो, माझी लक्ष्मी संपली. माझी ही बायको 2 वर्ष ही संसार न करता वारली. काय बात? ती वारली नाही, तुम्ही तिचा खून केला. ओरडू नका. केवळ दारू आणि वेश्येच्या आहारी गेलेला तुमचं मन तुमच्या 6वी पत्नीच्या सुखाआड आले आणि त्याची जीव घेतला त्याने. तुम्ही तिला विहिरीत ढकलून दिला, विहिरीत. आणि खोटा सांगितलं ती वारली म्हणून, पाय घसरून पडली म्हणून खोटा. पण तो तुम्ही केलेला खून होता, खून. नाना, माझ्या घरगुप्त व्यवहाराबद्दल काही बोलू नका. गरज नाही कशी. ती माझी मानलेली बहीण होती, मानलेली बहीण. कोणी का असे ना, ती आत्ता नाही ना. तुम्ही सुद्धा आता नव्हता. त्या अब्दुलनं तुम्हाला पाहिलं तिला विहिरीत ढकलताना, पण त्याचा सुद्धा तुम्ही तोंड बंद केला पैशानं. पण त्याच अब्दुलनं दारूच्या नशेत सगळं ओकून टाकलं माझ्या पुढं. तो विषय सोडून द्या आणि प्रथम ह्या नायकिडीच्या पोरीचा बंदोबस्त करा. सूर्यावर कुंकू पळणाऱ्या कागदास मी काय म्हणू. काकासाहेब, तुम्ही जन्माला आलात तेव्हा तुम्हाला परमेश्वर पाप घालायला विसरला असेल, म्हणून त्याची उणीव तुम्ही हातावरून काढता. म्हणजे आम्ही पापी की काय? नाही नाही, पुण्यवान. फक्त पाप पुण्याचा अर्थ उलट करावा लागेल. अहो, पैशाचा कमावट टिकवण्यासाठी सत्याची शिलाई लागते हो, सत्याची शिलाई. म्हणजे माझं ऐकायचं नाही तर मन मेरू पर्वता एवढं मोठं करून या, तेव्हा मी ऐकेन तुम्हाला. मुंगी एवढा मन नकोय मला. निमूटपणे निघा ऐकून. नाना, हा माझा अपमान झाला. याचा सूड घेण्याशिवाय मी राहणार नाही. भिंतीवरचा नकासा तुटला फडफडला म्हणून धरणी कंप होत नाही. गडगडणारी मेघ कधी बरसत नाही. पाहून घेईन मी नाना, पाहून घेईन. एक भेसळत जाऊ. सूर्याच्या तोंडाला काळं पाचायला निघाला हरामखोर.
भांचट बेटा साखर बेटा अरे तुझीच वाटलं नव्हता एवढं लवकर येणार म्हणून. सरिता सकाळीच बाहेर पडली 5च्या गाडी आणि मी 6 वाजता सावंतवाडीहून घरी पोहोचलो. झालेला सर्व प्रकार समजला आणि वेळ न दवडता इथे आलो. 7ची बस पकडून. वाटलं होतं मला सरू नानाकडेच जाणार म्हणून. नाना क्षमा करा मला. तुमचं दिव्य पवित्र स्वप्न माझ्यामुळे भंग झालं. तुझा काय रे दोष पोरा. नियतीच्या हातातील खेळणी आहोत आपण बावली आहोत. अरे तरी पण असं व्हायला नको होतं रे पोरा. मी फार भडकलो आणि शेवटचा निर्णय देऊन घरातून बाहेर पडलो. काय होय मी आईला सांगितलं तुमचा मुलगा मेला समजा. नाना नाना हे जग फार वाईट आहे. स्वतःच्या पापावर पांघरुण घालून पतिव्रतेचं सोंग मिरवण्यासाठी दुसऱ्याच्या पापावर तुटून पडतात. त्यातलीच माझी आई आणि बहीण. सांगू नये स्वतःच्या ओटाची वेदना स्वतःच्याच दाताने केलेली. पण काय करू एक अबला या सर्वांमध्ये बळी पडते ना म्हणून हे घरदार सोडून मी इथं आलो. तरी पण तू असं करायला नको होतं रे पोरा. पण सरिता कुठं आहे? तुम्ही बोला मी जरा बाहेर जाऊन येतो पोरा. बरं सरिता सरू सरू मी आलोय. कशाला कशाला म्हणता? तुझ्यासाठी. फार चुकता आहात तुम्ही. नायकिनीच्या मुलीच्या मागे लागून तुम्ही तुमच्या कुलवंत घराण्याला तडा लावू नका. अगं पण तिथं अब्रू तरी आहे का? त्यांच्या जगात त्यांना फार मोठी अब्रू आहे. जिथं वाढला तिथंच पुन्हा जा. परत इथं कधी येऊ नका. मला त्याची पर्वा नाही आहे. सर्व हा समाज तुम्हाला जगू देणार नाही. त्याबद्दल कधी मी चिंता नाही केली. सर्व मृत्यूला कवटाळावं लागेल तुम्हाला. मृत्यूची भीती प्रीतीला नसते. प्रीतीची शक्ती अफाट असते. हे फक्त काव्यात चांगलं दिसतं. ते जीवन मी जगत आलोय आजपासून. त्यावेळी सुद्धा धोका खाल्ला होता. आता मी मृत्यूलाही खाईन. नाही हो सागर नाही. हो मी सुखी होण्यासाठी तुम्ही एखाद्या खुली मुलीशी लग्न करा. तुमचा सुखी संसार मला दुरूनच पाहू द्या. मी मेलीच अशी समजा. कसं समजू? सांग ना कसं समजू? तू माझ्या समोर प्रत्यक्ष उभी असताना कसं समजू? सरू सरू तू माझं हृदय ओळखू शकली नाही अजूनही. केवळ तुझ्या हिमतीवर मी कोशातून माणिक उत्पन्न करण्याची स्वप्न पाहिली आणि या समाजाविरुद्ध बेधडक उभा राहिलो. पण तू आता माघार घेते. नाही हो सागर ही माघार नाही आहे तर ही सरळ वाट आहे. तुम्ही अजूनही सावध व्हा. या अभागी नायकिनीच्या मुलीचा तुम्ही उद्धार करायचा प्रयत्न करू नका. नाहीतर हा समाज तुम्हाला आदरून सोडेल. हादरून सोडेल. म्हणूनच म्हणते तुम्ही जा आणि परत इथं कधी येऊ नका. विचार कर. माझ्या जन्मदात्री आईनं तुझ्याबद्दल मला घाणेरड्या गोष्टी सांगितल्या. रेवती म्हणाली तू कुणाबरोबर पळून गेली. माझी खात्री होती माझी सरू तशी कधीच छाणार नाही म्हणून मी त्यांची तमाना बाळगता वायू वेगाने इथे आलो. माझ्या पाखराच्या प्रीतीदार उबदार पंखात घसवण्यासाठी. त्या पंखात विषारी वायू आहे. ते तुम्हाला सहन करता येणार नाही. जा तुम्ही जा आणि एखाद्या खुली मुलीशी लग्न करा. तुमचं सुख तेच माझं भाग्य हो. म्हणजे हा तुझा शेवटचा निर्णय आहे? तसंच समजा. ठीक आहे तर ही आमची शेवटची. म्हणजे मी आता कशाला जगू? मनीषा सोडून गेली तेव्हा वेडा झाला. आता तू सोडून चाललेस. आता फक्त मरण. म्हणून जालिम विष एकाच घोटात. माझी शपथ आहे तुम्हाला. आता मी तिची शपथ मानत नाही. कोण तू माझी?
आपलं या जगात राहिलं तरी काय? साली प्रीतच नाही कोणी, म्हणून हे विष. हा विचार आहे. विचार करूनच बोलतोय मी. बोल, घेऊ की तू माझी होतेस? नीट विचार कर. विष की तू की हे विष? आता एकच सवाल आहे, शेवटचा. तू किंवा हे विष? बोल, लवकर बोल. बोल, तू की हे विष? बोल बोल. बोलत नाहीस. थांब आता तर. नाही मी तुमच्यासाठी फेकून द्या ते विष फेकून द्या. काय तू माझी होणार? होय ना, मी तुमची आता पायाला मिठी नाही मारायची, हृदयाला. आज खरंच मला विश्वास वाटला हो. मी तुमच्या मागं तुमची सावली बनून राहील. खरंच तुम्ही मला जीवनाच्या अंतापर्यंत हवे आहात. दिसते मजना सुखाची चित्र नवे, दिसते मजना सुखाची चित्र नवे, मी संसार माझा प्रेमिते. दिसते मजना सुखाची चित्र नवे, मी संसार माझा प्रेमिते.
त्यांची सेवा करून घ्यायला हवी. समजलं ना? खरंच तुझं मन फार मोठं आहे. पण त्या मुंग्यांना तुझ्यासारख्या मेरू पर्वताची उंची कशी मोजता येते? सरिता, खरंच तू माझ्या हृदयाची स्वामी. पण नाना कुठे गेला? त्यांना दुःख अनिवार्य झालं की ते समुद्राकडे तासनतास पाहत राहतात आणि मग परततात. ते हसतच. किती दुःख आहे त्यांच्या मुद्रात हे कुणास ठाऊक. तू आता घाबरू नकोस. तुझं माझं मिलन झालं हे त्यांना ऐकल्यावर त्यांना आनंदच होईल. आता आपण कधीच एकमेकांपासून दूर नाही व्हायचं. नानाने फार मायेने आणलेली हिरवी साडी माझ्या बहिणीने फाडून टाकली. पण तसलीच नवी हिरवी साडी मी तुझ्यासाठी घेऊन येतो आणि वटसावित्री पुजणारी सरिता मी नानासमोर उभा करतो. हा मी येतो कधीच. काका ठीक होंगे. काम ना चुकता तोच चालवतो. हो, खाली माझी टॅक्सी उभी आहे. बिनधास्त काम करतो. पण काही म्हणा, हा हे काम जरा जोखमीच आहे नाही? हो, ते बरोबर आहे म्हणा. हे घ्या, 5,000 आहे. हो, पण काम नीट झालं पाहिजे. काम बिनबोबाट झालं पाहिजे. एकदम व्यवस्थित होईल. आधी आहे. सरिता, स्वरूप कुठं गेली? सरिता, सरिता, नाना, नाना, कुठे गेली? पळून गेले? नाही नाही, हे शक्य नाहीये. ती कोणाची तरी फसवेगिरी आहे. नाही नाही नाही, पण असं तर सरिताच नाही. हे कसं शक्य आहे? सरिता, हे कसं शक्य आहे?
बापू ना, बापू ना. कोण आपण? मी निलेशचा काका. पण आधी सांगा नाना कुठे आहे? पण एवढे घाबरलात का तुम्ही? अहो फार मोठा घात झाला हो. नानाचा मी मित्र म्हणून त्याच्या कानावर घालायला आलोय. पण असं झालं काय? नंतर ठपका नको ना. असं झालं काय? काय झालं? अरे रे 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 रे. त्या भोळ्या नानाची इज्जत धुळीला मिळाली वाटतं. नीट बोला काय ते. नीट काय बोलू डोंबला? बापू नानाच्या साऱ्या श्रमावर पाणी पडलं. हो पण काय नक्की झालंय ते सांगणार की नाही? पण तुम्ही कोण? मी सागर. म्हणजे निलेश म्हणत होता, एकदम म्हणत होता ते सागर तुम्हीच ना? हो. हा सरिताशी तुमचं लग्न होणार होतं ना? हो आम्ही लग्न करणार आहोत. अरे रे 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 बेटा, या पोरीची जात म्हणजे किती नमक्रम आहे बघा. बरं सागर बेटा, तुम्हाला सांगता नाही मला वाईट वाटतं हो. तुझी सरिता पळून गेली. नाही हे शक्य नाहीये. मला हे विश्वास वाटत नाही. पण जेव्हा प्रत्यक्ष डोळ्याने पाहिलं. काय पाहिलं? खाली टॅक्सीत सरिता एका तरुणाबरोबर बसली होती आणि मी इकडेच येत होतो. ती टॅक्सीत बसतात विचारू म्हटलं कुठे चाललीस? विचारलं तिला. म्हणते तेव्हा बाजूला बसलेल्या तरुणाच्या गळ्यात हात घालून म्हणते मी याच्या बरोबर मजा करायला चालले. मजा करायला. हे शरम कुठली? नाही काका, हे साफ खोटं आहे. तुमचा काहीतरी गैरसमज होत आहे. अरे बाबा आत्ताचीच गोष्ट ही. पुढं प्रथम तिला विचारलं सागरशी तू लग्न करणार होतीस ना? पण म्हणते कशी? आम्ही नायकिणी लग्न करत नाही. आम्हाला पुरुष हवाय नवा. त्या वेड्याला पत्र लिहून ठेवले आहे. मला प्रेम नको आहे म्हणून पैसा हवाय पैसा. आणि टॅक्सीतून मला टाटा बाय बाय करत चालली. सागर वास्तविक तुमच्यासारख्या श्रमिक प्रामाणिक माणसाला असं झिरकारलं तुम्ही. अरे काय मिळालं तिला? नरकात जाईल ती, नरकात. बापूला मला सांभाळा. मुलीपेक्षाही मायेनं सांभाळ केला तुम्ही. त्याला जपा आणि तुम्हीही जपून राहा. परिणाम होऊ देऊ नका. नशिबाची गोष्ट चुकत नाही. नशीब कसलं आलंय नशीब? हो कदाचित ते खरंही असेल, कारण माझ्या नशिबी प्रेमच नाही, कम नशिबी आहे मी. पण काका, पण ती अशा करेल मी याच्यावर अजूनही विश्वास बसत नाही. कसं बसणार? हो प्रथम मलाही आश्चर्य वाटलं. त्या राघवेंद्रराव प्रेम केला, वर्षभर मजा केली. पण त्याला तिने सोडलं. ते असू दे, कारण तो आहेच तसा गुंड. पण तुमच्यासारख्या माणसाशी प्रतारणा करणं म्हणजे? पण बापू नानांना हे सर्व माहित आहे. बापू नाना बिचारांना काय माहित असणार? अरे भोळा आहे तो. बाहेर ही पोरी काय दिव्या लावते त्याला काय माहित असणार? आणि पैशासाठी तुमच्याशी प्रेम केलं त्याने. पैसा मिळाला की छो. काका जा तुम्ही आता. डोकं कसं गरगरू लागले. अहो हे ऐकण्यापूर्वी माझे कान का भरे राहिले नाही. काका खरं सांगा, शब्देवर सांगा, खरंच ती पळून गेली? बेटा अरे खोटा बोलून मला काय मिळणार आहे? कोण तुम्ही? मी कोण? कोण तुम्ही? मी नाही सांगणार. तुम्ही कोण आहात?
तुम्ही घोडाळे आहात? अहो तुम्ही कोण? मी कोण? नाही सांगणार. मी नाही सांगणार. नाही सांगतो. मी वृंदावन. मला वेडा बोलतात. वेडा नाही. मी वेडा नाही. कुठं पोरीने मला वेळा बनवलाय. नालायक, वेश्या, गलबुद्धी. तुम्ही सुद्धा? तुम्ही कोणाबद्दल बोलताय हे सांगाल का जरा? मला सांगत उपयोग काय? तिच्याशी मी वर्षभर प्रेम केला, पण ती मला सोडून गेली कायमची. सुंदर होती पण ती तेवढीच गुलांटी होती. गुलांटी प्रेमळ होती. तेवढेच दुष्ट होते. बरोबर गोरी होती पण कर्जत काळी होती. ती काळी होती. अरे तिचं नाव तरी सांगाल का? फुलपंखी बनून माझ्या जीवनात आली आणि जाताना मात आगीची ज्वाला लावून गेली मला. अरे तिचं नाव तरी सांग. नाव मी तिला लाडाना सरू म्हणायचा. सरू सरिता माझी होणारी बायको. अरे रे रे रे, काय हे सरिताचे नीच कृत्य? मी विखुरले झालो पण ती मला सोडून गेली. चिठ्ठी ठेवून गेली. म्हणे मला प्रेम नकोय, पैसा हवाय पैसा. मी भिकारी झाला. त्यासाठी माझ्या जीवनाची राख रंगोळी करून ठेवली. मी तिचा गळा नव्हे गळा सोडणार नाही तिला. तू प्रथम शांत हो आणि आधी सरळ बोल. तू मला शांत राहायला सांगतोय. तू मला शिकवतोस. तू कोण तिचा त्या वैशाच्या कुटाला पुन्हा वेशा म्हणाला तर सागर, मी निघतो. या वेड्याची मला फार भीती वाटते हो. मी निघतो. मी वेडा? ती वेशा वेडी. तू असं मोठ्या डोळ्याने का पाहतोय? का पाहतोय? हा बघ फोटो. पा कशी माझ्या बरोबर खूप गोष्टी करता आहेत. पुढे डोळे पाहून
फाडून पहा. बघा बघा, हिनं माझ्या पासून 3 वेळाच्या गोळा कापून काढला. हो, कापून काढला. तिला मूल नको होता, तिला मौत करायची होता, मौत. काय ऐकायला नव्हतेस तू? काय या फाबड्यात करून मुलांना फसवतोस? बापू नाना आणि आईला फसवून तुला काय मिळणार आहे? तुझ्या या वागण्यावर माझा विश्वासच बसत नाहीये. पण हा तुझा त्याच्या बरोबरचा फोटो, हे पत्र आणि प्रत्यक्ष काकाने पाहिलंय, हे सर्व फोटो मानू का मी? ही पळाली माहित आहे मला. काय तुम्हाला माहित आहे? हो, मी तिच्या पार्टीवर होतो 8 दिवस. ती थोड्या वेळापूर्वी एका तरुणाबरोबर टॅक्सीत बसताना मी पळत गेला. तिचा गळा घोटायला तो तिनं माझा थोबाडीत मारला. त्या तरुणाकडूनही लाभही मारला. नालायक पेश्या, गर्भस्वी. मी तिचा गळा गळेन. मी तिला सोडणार नाही. सरिता काय केलंस तू? हे एकीनं निर्व्याज पवित्र प्रेम दिलं आणि ती मला अर्ध्यावरच सोडून कायमची निघून गेली तू. आणि मी तिच्यासाठी वेडा झालो, त्या पवित्र प्रेमासाठी वेडा झालो. पण आज तू मला प्रेम दिलं, एक वेश्येचं कडून अपवित्र प्रेम. हा पवित्र प्रेमासाठी आत्महत्या करणे म्हणजे पापच. त्यासाठी फक्त एकच औषध, दारूचं व्यसन, दारूची सोबत. नाना, हो नाना, अरे हात येत नाही. कदाचित तुम्हाला वाटतं माडीवर. नाना काय करू आता? नाना, ओ नाना, अरे कदडीच्या काही अक्कल आहे का तुला? काय झालं? गाढवा रस्त्यावर एवढ्या मोठ्याने ओरडतोस. अरे तुम्ही मासोळी सापडली काय तुझ्या गाळाला? ए नाना, ए तुमचं आपला काहीतरी सांग. नाना, मी आजच पिकनिकला निघालो काश्मीरला. काय? आणि तुमच्यासाठी मी एक गंमत आणणार आहे. कसली बुवा? तुमच्यासाठी एक धोतर जोडी. पण आता ती परत द्यावी लागेल. अक्का, मी आजपासून जीन्स पॅन्ट घालणार आहे. काय? तुम्ही जीन्स पॅन्ट घालणार म्हणजे आम्ही मेलो. अरे मला काय शोभणार नाही का? या साध्या धोतरवर किती मुलगी पार पडली. मग जीन्स पॅन्ट वर सोडाच म्हणा. अरे ती समोर गल्लीची चंपा आहे ना. काय? ती चंपा ना? काय ना, काय तिचे डोळे रेड्यासारखे, तिची काकडी गेंड्यासारखी आणि रंग कोळशासारखा. ना तुमची निवड बात एकदम चांगली आहे. अरे बाबा, निवडीचा प्रश्न येतच कुठे? आणि ती मी तिथून येताना काय म्हणते माहित आहे? हो नाना, हो नाना, केव्हा वाजवणार टुन
तुणतुणा तुणतुणा होय रे, तुणतुणा म्हणजे माझं लग्न. आणि मला पाहून म्हणते तुम्ही लग्न करणार असाल तयार आहे. काकडीची आतमध्ये येऊन फर्स्ट क्लास लाईन मारते. खरंच नाना, मग लावून टाका ती कशी काय लग्न. तू मला वाजवायला शिकवतोस? अरे साल्या, सर्व वाजवून आता मृदुंग ताळ वाजवायचे बाकी आहे त्या हरिद्वाराला जाऊन, आणि तू मला वाजवायला शिकवतोस. नाना हे बघा, ताई आले की ताबडतोब कळवा मला. अरे बाबा, ती आली केव्हा? काय ताई आली? होय रे. मग मी तिची गंमतच करतो. हे बघ, गप्प करून डोळे पकडणार आणि डोळ्याशिवाय सोडणार नाही. नाना तुम्ही पण चला गंमत पाहायला. चला की चला. कुणाला विचारतोस? आणि तुम्ही तरी कुणाला विचारणार? सुंदरीच्या तुला. बाहेर गेले असेल. न सांगता बाहेर जाणं शक्य नाही. ती सागरशी तरी ती भांडी नाही ना? हो, भांडीवरच्या पाठीवरच्या त्या मुली पाहते. चल चल चल. जिथून सोडला तिथेच चुकला कर्तव्याचा बाण. जिथून सोडला तिथेच चुकला कर्तव्याचा बाण. कोरून घेता हृदय, कोरून घेता हृदय हे असा टांगला प्राण. कोणी दानव कोणी मानव, कोणी दानव कोणी मानव, कोणी माणूस कोणी अमानुष, कोणी दानव कोणी मानव, कोणी अमानुष कोणी माणूस. या सर्वांनी भरली गाथा. सांगू कुणा मी माझी, सांगू बस एकच बोल. दुःख हरता, भय हरता, प्रेम हरता, एकच होय. अप्सरेच्या सौंदर्यालाही मादक नशेलाही गोळून पिणारा एकच होय. कशाला घडायला हवी? सागर, हे काय रे बेटा? हे दारू. अरे पोरा, हे शोभत का रे तुला? ही दारू पिलं तुझ्या लाज अमृती खोबरं होईल रे. ही दारू पितात. लाज अब्रू राहिलीच कुठं? माझी होती नव्हती ती लाज अब्रू मी काढून घेतली.
स्वप्न पाहिले उरातच दडले, स्वप्न पाहिले उरातच दडले, निचरा होऊन त्याचा चंदनाचे फूल तुटता, चंदनाचे फूल तुटता दंश मिले सर्पाचा. अरे पोरा, काय म्हणायचं आहे रे तुला? काय म्हणायचं? तुमची सरिता वेश्या कुठार कुलंठा बनलीये. खबरदार, तिला असा बोललास तर नाना, तुम्ही फार भोळ्या आहात हो. पण हल्लीच्या या चौकस दुनियेचा तुम्हाला अनुभव नाहीये. या जगातल्या पोरी भल्या भल्यांच्या नाकावर मिरची वाटतात. त्या राघवेंद्र सारख्या गुंडाच्याही तिथं तिथं तुम्ही म्हणजे की झाड की पत्ती आहे. चिठ्ठी पहा आणि कुठं पहा, डोळे फाड फाड करून पहा. तुम्ही मला फसवलं, तुम्ही तिचा उद्धार करायला गेला, पण ती हजारो बरोबर फिरणारी एक वेश्या आहे हे जाणून तुम्ही सोसला. चुप! मला खात्री आहे ती पळून गेली नाही रे पोरा. हे कुणाचा तरी कारस्थान आहे. मग हा फोटो, ही चिठ्ठी का खोट आहे? बेटा बेटा, मला त्याचं उत्तर सापडेल. समुद्रावर माझी शारदा देईल त्याचं उत्तर. येतो मी बेटा, येतो. जा समुद्रावर जा, तिथं भेटेल ती. ते कशी भेटेल? येवाना ती येवाना तिथं ती मजा करत असेल. मजा करीत असेल जीवाची. कोण? राघवेंद्र. का भेटलाय मला रस्ता? सर्व हकीकत सांगितली का? मी तुला पूर्वीच इशारा दिला होता, पण तू ऐकलं नाही. अरे ही नायकिणीची जात जातीवरच जाणार. अरे हा अनुवांशिक गुण आहे. मग नायकिणीकडे जाणारे कितीही लोक असतात, किती चांगले असतात, त्यांचा अनुवांशिक गुण आहे तो. अरे नायकिण म्हणजे एक जहर आहे, जहर. ते पचवण माझ्यासारख्या अफलातून गुंडाला झालं नाही ते तुला काय जमेल? तुझं बोलणं मी त्यावेळी छिडकारलं, पण खरंच राघवेंद्र, अजूनही या गोष्टीवर माझा विश्वासच बसत नाही. अरे गोगल गायीचे पाय कधी दिसतात का सागर? मला सांगायला लाज वाटते. अरे हे बघ, तिनं मला ना गोव्याच्या ऍड्रेस मधून मला पत्र पावलं. हा बघ तुझा गोव्याचा स्टॅम्प सुद्धा लिहिलंय. 8 दिवस सागर आपल्या समितीच्या कामासाठी बाहेर असतो आणि मी एकटी, तेव्हा तू इकडे ये. अरे अरे सैर प्रणयाची मजा करू. काय करू? तुझ्या घरा शेजारचं पोस्ट ऑफिसचं स्टॅम्प आहे बघ तरी. पुरे खरे राघवेंद्र, मला आता ऐकवत नाहीये. सर्व आठवू लागलंय. मी हिच्यासाठी माझ्या बहिणीशी तोडून बोललो,
पण माझ्या बहिणीनं मला वेळी सावध करण्याचा प्रयत्न केला होता. सागर, माफ कर. तुझ्यासारख्या सज्जन माणसाचं वाट लावलं मीही तिच्यावर निश्चित प्रेम केलं होतं. म्हणून हे पत्र मिळताच गावी गेलो, तिला भेटलो, अनेक रात्री प्रणयाचे उधळलो आणि एके दिवशी तुझ्या बहिणीला रेवतीनं आम्ही प्रणयाच्या धुंदीत असताना नको त्या अवस्थेत आम्हाला पाहिलं. म्हणूनच रेवतीनं तिला घराबाहेर काढलं. तुझं नावही घेऊ नको. नालायक, फुलांटी, वैश्या, मधुफैली. आणि ह्या बाटलीत सुद्धा विष आहे, विष. सागर, असा मनावर परिणाम करून घेऊ नकोस. आणि दारू सारख्या ह्या व्यसनात पडून तुझं जीवन बर्बाद करून घेऊ नकोस. अरे कित्येक मुली भेटेल तुला 56. आता या मुलीवरचा विश्वास उडायलाय माझा. साडी स्त्री जात लंपट आणि विश्वासघातकी आहे. त्यापेक्षा ही माझी दारू बरी. तू जा राघवेंद्र. जातो रे. हा, ही विषारी दारू पिऊन इकडेच मरणार आहे. आणि त्याच्यानंतर ही सरिता कुठे जाते मी पाहतो. एकच घोट घेतला की सरिताने माझी बेअबरू केलेली त्याचा बदमाशता. आता मी बघतो तुम्ही कुठे जाते. चालतो मी तिच्याकडे. काय फुटफुटतोस? अरे काय नाही, जातो. ओके. तू तरी माझी नाही तर मी तरी तुझी. चालली आज माझी सावली. दूर दूर चालली आज माझी सावली. कशी साजली उडी गोठली. उरलो हरलो दुःख झाले सोबती. उरलो हरलो दुःख झाले सोबती. मी मारला त्याला.
काय मी बोलून गेलो, श्वास माझा थांबला. मी इथे अन तो तिथे, हा खेळ आता संपला. मी स्वतःच्या काळजावर घातलेला घाव हा रोज आतून जाळतो मी वेदनेचा गाव हा. आपुलाच तो रस्ता जुना. काय हे? माझं ऐकून तरी घ्या. हे कारस्थान कुणाचं आहे ते सर्व काही मला समजलं. आता मी राजेंद्रला इथं जाताना पाहिलं आणि मी त्याच्या नजरेस न पडता इथं आले. अहो वा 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 वा. लपंडावाचं मूर्तिमंत दराड ओढण्यासाठी बाई एकदम पटाईत. सुंदर नाटक रचलंस तू. काय बोलता तुम्ही हे नाद? काय बोलता? एक महिन्यात माझी एवढीच पारत केली का? माझ्यावर तुमचा विश्वास नाही का? तुमच्या मागे सावलीप्रमाणे तुमची सोबतीच करणारी आणि माझ्यावर तुमचा थोडा सुद्धा विश्वास नाही. विश्वास कसा ठेव? एखाद्या वेश्यालाही लाजवेल असं कृत्य घडलं तुझ्या हातून. ज्या सरितेवर तुम्ही विश्वास टाकत होता, त्या सरितेवर काडीभरही विश्वास नाही तुमचा. तुझ्यावर विश्वास टाकून मला माझा श्वास गमवायचा नाहीये. यासाठी ही चिठ्ठी, हा फोटो, ही साक्ष आहे त्याची. ही चिठ्ठी मी नाही लिहिली. शपथेवर सांगते, हे अक्षर माझं आहे, पण ही चिठ्ठी मी नाही लिहिली. जास्त बनवायचा प्रयत्न करू. हा फोटो माझा असला तरी सोबत तो माणूस आहे त्याला मी ओळखत नाही. हो कशी ओळखणार? पैशाच्या धुंदीत प्रेम केलं ना. तुम्हीच बोलता काय ना? तुम्हीच बोलता म्हणजे तुमचा माझ्यावर विश्वास नाही. जा चालते ओळखून जा म्हणतो ना. कुठे जाऊ? एकदा सांगितलं ना मी तुम्हाला, अक्षर माझं असलं तर ती चिठ्ठी मी नाही लिहिली म्हणून. जीवाच्या आकांताने तुम्हाला सांगितलं तरी सुद्धा तुम्हाला पटत नाही ना. माझ्या जीवा भावाचा माणूसच असं बोलू लागला तर मग मी जिवंत तरी कशाला राहू? मी नाही जगणार. नाही जगणार. एका पतिव्रतेच्या दिनोडे काढण्याचा प्राचीन मिळाला मला. लवकर बोल. सरिता पवित्र आहे सागर. सरिता पवित्र आहे. सांगतोय खोटं का बोललास? खोटं का बोललास? पण दैवानं मला ताबडतोब प्रायश्चित दिलं. मी तिथं खोटा बोलून घरी गेलो तर माझ्या जीवाचा जीव असणारी एक मुलगी पडून पेली. हो तुमचं पाप तुमच्या मुलीला भोगावं लागलं. वृंदावन मला सांग, फोटो आणि चिठ्ठी खोटी आहे का? होय सांगतो सांगतो. मी कमीत कमी मी केलेला पापा तुम्हाला प्रायश्चित करेन. मी जसं अक्षर लिहिण्यात एखाद्याचे बनावट नाम तुझा याच कट्ट्यावरून मला 7 वर्षाच्या प्रायश्चित
गेल्या वर्षी सुटून आलो. कोणी नोकरीत येत. पुन्हा हा धंदा सुरू केला. पण कोणाची मृत्यूपत्री खोटी लिहिणं आणि कोणाची नकल करणं आणि त्यात माझ्याकडे राघवेंद्र हजर केली. राघवेंद्र होय. या सरिता विरोध आम्ही तिघजण होतो. कोण तिघे? मी, राघवेंद्र आणि काका. काय काका सुद्धा होते? होय. त्या काकाने मला कळवले. चल प्रथम त्या राघवेंद्र आणि काकाला पकडायला हवं. नाही जाण्याची गरज नाही. विश्वासदादा येतानाच मला वाटेत भेटला. हे सर हकीकत मी त्याला सांगितलं आहे. बोल हरामखोर बोल. तिला कुणी कळवली? बोल नाही तर बसेल दुसरी लाल. मीच मला राघवेंद्र केवळ 5,000 रुपयासाठी एका निरागस सुकुमार अबलेचा नाश करून पळत होतास. हरामखोर सर तुझा तो साथीदार कुठे दाखव मला. हा त्याचा अख्खा खोदराच बाहेर काढतो मी. काही मी नानाला वचन दिलंय म्हणून राहील म्हणून. मला माझं कर्तव्य पार पडू देता येईल. मला माझं कर्तव्य पार पडू दे. आज तू ते साध्य केलं. विश्वा तुझा आदर्श आजच्या युगाच्या इतिहासात सुवर्ण अक्षराने लिहायला हवं. पण विश्वा या वृंदावनाला विचारायचं तो तुझा आणि सरिताचा फोटो एकत्र कसा? सांगतो. पूर्वी राघवेंद्राने सरिता बरोबर फोटो काढला होता. त्या फोटोत राघवेंद्राचे फोटो कापून तिथे माझा फोटो लावला आणि कॅमेरामॅन कडून पुन्हा फोटो काढून घेतला. जसा त्या फोटोने राघवेंद्रचा फोटो कापला तसाच मी आज कापतो त्याला. मला क्षमा केला. खरंच तू देवता आहे. विश्वादादाना सर्व काही सांगितलंय मला. पण तुझा एकदा चुकलेला पाहू म्हणून मला क्षमा करताय. तुला पोलीस कोठडीत दाखवायला हवी. गुन्ह्याची शिक्षा ही परमेश्वर देणार जा तू वृंदावन जा. सरिता मला दुःख होते. मी तुला पूर्ण समजू शकलो नाही. या वादळाने तुझा पाचोळा केलाय. नाही सांगत. माणूस किती मोठा असला तरी स्वतःच्या स्त्रीच्या चारित्र्याबद्दल तो कदा तरी शासक असतो. हे अनाधिकारापासून चालत आले तर तुमचा काय दोष? सत्तेवर सांगतो स्वरूप. आजपासून आमच्यातील दुराग्रह खतम. या बाटलीने दारू मी दारू पिऊन राहिलेला किंचितचा एक किलमिश मला दूर करायचा, जाळायचा. शेवटचा या दारूत तुला वाईट बोललो तीच पिऊन मला ते सर्व संपवायचं आहे, जाळायचं आहे. यापुढे त्या दारूला स्पर्श सुद्धा करायचा नाही. ते जाळायलाच हवं. आणि नंतर आम्ही लग्न करून सुखाचा संसार सुरू. तिथे फक्त आनंद असेल. आणि आम्हाला छोटस बाळ, बाळाचं नाव ना आम्ही संगम देऊ. खरंच नका. मला भीती वाटते. का कुणास ठाऊक कदाचित
व्यसन म्हणून. हा शेवटचा कोट. या शेवटच्या कोटानं तुझा आणि माझा वनवास मला संपवायला. आता तू राणी, मी राजा. ही हिरवी साडी घे. मोठा कुंकुला, मोठा कुंकू. सरिता, सागर काय झालं? सागर काय झालं? सरिता काय झालं? घात झाला. सरिता काय झालं? असं काय करता तुम्ही? डॉक्टरांना बोलू का मी? अहो काय झालं? काही उपयोग नाही. सरिता, सरिता, सरिता आमचं स्वप्न भंग झालाय का? सरिता, सरिता मी तुझी वाट पाहीन. नायकी सुहासी भाऊ पाते. काय हवंय तुला आता? काय हवंय तुला? काहीतरी करत दिसतंय मला. लवकर ओळखलीस ती यापूर्वीच तर ओळखली असतीस ना, हा प्रसंग आलाच नसता. आणि त्यासाठी माझा जीव का म्हणून घेतला? त्यापेक्षा मला मारायचं होतं ना तुला. तू मिळण्यासाठीच तर हा सर्व खाटोपट केला मी, आणि तिलाच मी मारणार. सरिता, तुला मिळवण्यासाठी पुष्कळ प्रयत्न केले आणि मी कुठली कारस्थानं केली नाही, पण हा डाव माझा एकदम बरोबर. आता तरी ती माझी होशील की नाही? तुझ्यासाठी मी किती खून करेन. एक जनावर आहे, एक सैतान आहे. अरे माझा सागरिता प्राण होऊन पडला आहे. आणि अशा प्रसंगी तुला हे असलं बोलवतं तरी कसं रे? या राजाला आजपर्यंत प्रजेत परवा दिली नाही. हा रघु स्वतःच्या महाराजाचा स्वतःच्या इच्छेसाठी काही करेल. जास्त काय केलास ना सागर साहेब बरोबर तुलाही वर टाकले. सागर, बघा सागर, सागर बेटा वर पोहोचला, गेला. हरात खोरा, तूच त्याचा घात केला असेल ना. बजावून सांगतो, मला वाचवा, याच्याकडनं वाचवा मला. ते खेड्याचा हात पाडतो मी तुला.
तिला. चल्या सोड तिला. हरामखोर कोण तू आणि अजूनही जिवंत. तुझ्या चारही गुंडाने तुझ्या आजवरतीच्या डोळ्याच्या टाकीत कोंबून आलो आहे मी. सज्जन के साथ दोस्ती का हाथ, दुश्मन को दुश्मनी की लात इसी को कहते हैं विश्वनाथ. तरी जिवंत कशाला सोडवलं. आता शपथच काय तू प्रत्यक्ष आली आली तरी त्याला सोडणार नाही मी. म्हणजे या धनाधामाचा आधार, या नराधामाच्या आधारावर जगणार तू. छानीत ज्याने तुझा आधार हिरावून घेतला त्याच्या आधारावर जगणार तू. म्हणजे तुझा माझ्यावर विश्वास नाही तर या हरामखोरावर विश्वास आहे तुझा. विश्वास ठेवणं अथवा न ठेवणं हे प्रत्येकाच्या मनावर अवलंबून असतं. आणि पुन्हा इथं कधी येऊ नकोस. तुझी बहीण मेली अशी समज. या लग्नाशी लग्न होणार तू. अरे आम्ही नायकीने कधी कुणाशी लग्न करतो का? नाही ना. अरे मी याची राखेल म्हणून राहणार आहे. ताई तू फार चुकीचा निर्णय घेत आहेस. ताई फार चुकीचा निर्णय घेत आहेस. तुझ्यासारख्या देवतेच्या तोंडी असा शब्द शोभत नाही ताई. आज माझ्यातील माणूस तू मारला आहेस. जातो मी ताई, जातो. तुझ्या सुखात मी येणार नाही. जातो. सरिता एवढ्या लवकर आणि माझ्याशी सरिता आणि कदाचित धोका देण्याचा प्रयत्न करशील तर. अरे नाही रे नाही रे. अरे तूच तर धोक्याला धोका आहेस. यापूर्वीच तर तू हे समजलं असतं तर हे सर्व घडलंच नसतं. आता मला रखेल म्हणून तरी शेवटपर्यंत आधार देशील ना. बरा पण फक्त रखेल म्हणून तू माझे. ठीक आहे. सागर तुमच्या प्रेमासाठी आणि नाना तुमच्या मायेच्या छत्रासाठी मी परत खेळ खेळतो प्रीतीचा हा चंद्र चांदण्यासवी. खेळ खेळतो प्रीतीचा हा चंद्र चांदण्यासवी. सख्या वाचून बसले येथे गाळीत मी आसवी. सख्या वाचून बसले येथे गाळीत मी आसवी. आसवी आसवी.
एका डायरेक्टरने पिक्चर मध्ये काम देतो म्हणून सांगून माझं सर्वस्व दिलं. पण आता म्हणतो ते कर्म मागं नाही. मग कशाला जगू? वहिनी मी आत्महत्या करीत आहे. ज्यावेळी हे पत्र तुझ्या हातात पडेल तेव्हा ती रेवती या जगात नसेल. एका पतिव्रतेला दुःख दिल्याचं प्राचित या घोड्यात ते रेवतीने भोगलं. जाताना एकच सांगावंसं वाटतं, माणूस माणूस म्हणून जगतो पण स्वतःच्या वागण्यावरून मानव किंवा दानव, स्त्री ही वैश्यामध्ये किंवा तरी पण मला क्षमा करू तुझी वैरण. आता याचा काहीही उपयोग होणार नाही, कारण आता माझ्या मनाला पाजर अजिबातच सुटणार नाही. सगळा माया जाळ निघून आहे, कारण ही माया नको आहे. सर्व काही भूक टाकलं आहे मी, सर्व काही भूक आहे. फार हुशार आहेस तू, फार हुशार आहेस. त्या येणाऱ्या भीषण प्रसंगाच्या वेळी दुसरा कुठलाही मोह तुला फुरळ पाडू नको शकला नाही, म्हणून त्याची रंगीत तालीम ह्या भाबड्या जीवावर करतेस. हुशार आहेस, पूर्वीपेक्षा हुशार आहेस. आता ही वार्षिक परीक्षा ती मी जिद्दीने लढेन आणि 100% पास होणार आणि या जगाला दाखवून देणार. हो हो हो, एवढी चण्याच्या झाडावर चढू नकोस. घोडा जवळ आहे, प्रश्न फार बिकट आहे. जीवन मृत्यूचा कदाचित सोडवू शकणार नाहीस तू या प्रश्नाचं उत्तर. का म्हणून सोडवू शकणार नाही? ह्या 2 महिन्यात भरपूर तयारी केली आहे मी त्याची. सागर माझ्या देवा, मला ऐनवेळी सहाय्य कर रे, ऐनवेळी सहाय्य कर. माझा धीर असा खचू देऊ नकोस रे, धीर खचू देऊ नकोस. हॅलो सरिता. हो, आज एकदम हिरो बनून आला आहेस. हिरोच का? हिरो नाही, नवरा बनवून आलो तुझ्या हनीमूनला जाण्यासाठी. वा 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 वा, मस्त. अरे सगळी तयारी झाली ना? कसली? अरे कसली म्हणजे काय म्हणतो? अरे आज आपल्याला दूर जायचं आहे ना फिरायला. हो ना. किती उशीर लावलास तू आज? काय ग, आज हातपट्टीवर रेड पडणार होती म्हणून मी तातडीने तिकडे होतो, पण रेड पडलीच नाही. तेव्हा आलोच इकडे. काही म्हणा, तुमच्यासारखी सौंदर्यवान स्त्री आहे ना, फार हट्टी असते. तू सांगितल्याप्रमाणे माझी सर्व चाळत आली तिला देऊन टाकली. तू म्हणाली होतीस ना त्याचं कसं पोट भरणार, तुझं सर्व काही अटी मान केल्या. ठीक आहे, बरं, छान केलंस तू. माझ्या सर्व काही अटी मान्य केल्यास ना, एकदम छान. पण ती सोडून दे, आता जायची तयारी केलीस ना? हो, चल. माझी पण जायची तयारी झाली आहे. पण ते काही असो, तुझं काय आहे ते बोल. ऐन प्रसंगी तू कोर्टात माझ्या विरोधात साक्षी देणार होती, पण बरं केलं नाही गेलीस. तू साक्षी सांगितलं सागर दादू भरपूर पीत होता म्हणून, आणि नाना हार्ट अटॅकने मेला म्हणून. मस्त काम केलं आणि माझी निर्दोष सुटका झाली. अरे हे रे काय? अरे अगं तुझं सर्व अटी मान्य केला आणि काय करणार?
तुझ्या या कोंबड्या हातात सोबत नाही तो खेळ, त्याला दगडी हात पाहिजे. दे ना, दे. आता बाई साहेब फटाफट तयारी करा. अरे सर्व तयारी झाली आहे माझी. आणि हो, एक राहिला. हे बघ ना, जरा माडीवर जाऊन माझं गॉगल घेऊन येतोस का? पटकन ना. सॉरी. काय झालं? अरे माझी पर्स पण तिथंच राहिली. प्लीज जरा घेऊन ये ना. आणतो ना. अगं अजून काय तुझी साडी वगैरे? काही नको, सगळी तयारी झाली आहे जायची. तुझी तयारी झाली आहे? आलो ना असा टू डेट बघ ना. येते वेळी सर्व अप टू डेट हो ना. सांगू का मी तू कसा दिसतोस तू? एखाद्या मुलीने चप्पल काय म्हणजे चप्पल विसरून जायचं असं? तुला पाहतास. नाही म्हणजे तू एखाद्या मुलीची चेष्टा केली तर तिने तुला पाहतास तिने राग विसरून जायचा, चप्पल विसरून. बोलणार वेळ नको मला. चल फटाफट. रागू तो पहा सागर तो अरे काय ग, काय सागर? अरे त्या प्रसंगी त्याचं नाव घेऊ नको. अरे पण मला काल रात्री स्वप्न पडल्यापासून अगं, स्वप्न? सारखा त्याचा भास होतोय रे. आज तर मला तो क्षणोक्षणी नजरेसमोर दिसतो आहे. अगं 1000 वेळा सांगितलं तुला. अरे तो आपलं गेला तो काय. अरे पण मला फार भीती वाटते. तू एकदम अचानक भूतासारखा येतो रे. ही भीती जाण्यासाठी ना मी आज थोडी दारू पिणार. हा काय दारू? हो. काय ग? अरे मी घ्यायला देणार नाही तुला. अगं 4 दिवसापूर्वी तू लग्न मंडपात दारू घेतली आणि माझी तिकडे अब्रू करून टाकली. ते काय नाही, मी तुला घ्यायला देणार. हे बघ, मी काल थोडी घेतली होती ना, त्याच्यात थोडी राहिली आहे, तीच घेणार. अगं ऐक तरी, घेऊ दे बाटली. शिव मी घ्यायला देणारच नाही. बघ सरू, जास्त झाले तर ना हे आपले झाड काय आहे ना त्याचे वाटोळा लागेल ग. अगं नको. अरे काही नाही होणार. ही बघ, ही एवढीच आहे, थोडीशी राहिली आहे, तेवढीच घेऊन टाकते. अरे ती मला आव्हान करते आहे. आव्हान करते? हो. दारू? होय. म्हणजे ह्या बाटलीतली दारू संपली नंतर तू घेणार नाही? नाही पिणार. बरोबर. खरंच तुझी शपथ घेऊन सांगते, ही शेवटची, ह्याच्यानंतर कधीच नाही. काय काम शेवटची कथली. अरे थोडी तरी घे. थोडी तरी घे. आलं ना समाधान? सरू, माझ्या साथीत कसं जळल्यासारखं होतं ग. तू मला फसवण्याचा प्रयत्न करत होतास ना, पण आता मी फसणार नाही रे. ज्यावेळी फसले होते ना त्यावेळी मी एक सोज्वल तरुणी होते, पण आता मी एक रखेल झाली आहे. रखेल. माझं खात केला ना. आता कळलं का? आता कळलं तुला खात कसा असतो तो? खात कशाला म्हणतात ते? कळलं तुला? पाणी पाहिजे. पाण्याशिवाय मारतो.
छे तू करणार होतास ते मी केलं. अरे तुझ्यासारख्या देव माणसाच्या हातून ह्याला मरण देऊन ह्याला पुण्याचा भागीदार करायचं नव्हतं मला. मला वाटलं होतं तरी तुझं काही विचित्र गाव आहे म्हणून. ताई मी एक विचित्र पण भीषण रहस्य घेऊन आलो आहे ताई. मी दुर्दैवी आहे म्हणून. रहस्य? कसलं रहस्य? कुठल्या तोंडाने सांगू मी तुला ताई? कुठल्या तोंडाने ह्या रागाचं नाव घेऊ ताई? ताई हा राघवेंद्र माझा भाऊ आहे ताई. हा राघवेंद्र माझा भाऊ आहे. हा राघवेंद्र तुझा भाऊ? होय ताई एका सुधारातून जन्म घेतलेले आहे. नुकतीच माझी आई वारली. पण मनापूर्वी एक कडू सत्य माझ्या मागे ठेवून गेली. आहे ज्याच्या हातावर राघवेंद्र असं नाव लिहिलं आहे. जो माणूस आमच्या गावात दारूच्या गुत्था चालवत आहे तो माझा थोरला भाऊ आहे म्हणून. तू घाबरू नकोस. तू जे काही केलं ना ते बरं केलं. नाहीतर कुठल्या तोंडाने मी त्याला भाऊ म्हणून हाक मारले असते ताई. त्या तोंडाने आता उशीर नको. वेळ गमावून अर्थच नाही. सागर माझी तिथं वाट पाहत असतील. गरुडेची झेप घेऊन येणार असं सांगितलं होतं मी सागराला. त्या गरुड झेपेलाच मला जावं लागेल. छे कुठं का हे बघ तू इथंच थांबा. मी आले. मी की नाही तुला एक गंमत दाखवणार आहे. आलेच मी. संपली हो कथा एका वेड्या मुलीची. संपलेला जीव माझ्या ताईनं माडीवर उडी घेऊन गाव बुडून तिने या जगाला सांगितलं माझा उद्धार करा म्हणून. म्हणून शेवटी तिला स्वतःचा उद्धार करून घेतला. प्रेमासाठी पवित्र प्रेमासाठी एक नैतिक प्रेमाशील बनले. पण एका मंदिराची स्वामिनी बनू शकत नाही. सदग्रस्त हो ह्या तुमच्या लाडक्या दादाकडून शेवटची एकच विनंती. अशा मुलींना समाजात मानाने जगू द्या. मानाने जगू द्या. मानाने जगू द्या. कथा नव्हे ही प्रेम कहाणी. कथा नव्हे ही प्रेम कहाणी. दोन जीवांची गातो गाणी. कथा नव्हे ही प्रेम कहाणी. दोन जीवांची गाती गाणी. अश्रू ढाळतो याच भूवरी. अश्रू ढाळतो याच भूवरी. अबोल राहिली व्यथा उरी. स्वामिनी मी तुझ्या मंदिरी. स्वामिनी मी तुझ्या मंदिरी. स्वामिनी मी तुझ्या मंदिरी. स्वामिनी मी तुझ्या मंदिरी. सुजला
श्री सातेरी देवी की आमची बाबाला काढा कोणी घ्या कोणी घ्या रे